वेलकम टू देसी पॉड अक्षय. खूप दिवसांपासून ना आमचा असा विचार झाला होता की गोल्ड आणि सिल्वर ज्वेलरीवर एखादा पॉडकास्ट असायला पाहिजे. भारत हा सोने की चिडिया म्हटलं जायचं. कदाचित तो आजही आहे, फक्त आपल्याला ऑन पेपर कुठेतरी दिसत नाहीये. इन्व्हेस्टमेंट म्हणून सोन्याकडे आत्ताची पिढी कसं बघते? यंग जनरेशन जी आता IT क्षेत्रात आहे किंवा CA आहे, डॉक्टर आहेत, तर ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करताना दिसत आहेत, कारण की गोल्डचे रिटर्न्स हे 100% वाढत आहेत. आणि असं कधी झालेलं नाही आजपर्यंत की अचानक 90,000चं गोल्ड 50,000 झालं. कुठल्याही प्रकारची अडचण असेल, मेडिकल इमर्जन्सी असेल, काही घरात ऍक्सिडेंट झाला असेल किंवा कुठली गोष्ट असेल ना जिथे आपल्याला पैशांची इमिजिएट गरज आहे, त्या इमिजिएट गरजेला तुम्हाला सोनं कधीही कामात येतं. की लॉंग टर्म मध्ये सोनं हे वाढणार आहे. So तुम्ही नक्की गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करा, तुम्ही फायद्यातच राहा. नमस्कार, वेलकम बॅक टू देसी पॉड. गेले काही दिवसात सोनं आणि चांदीच्या दरात प्रचंड वाढ झाली आहे. अक्षरशः त्याचे दर गगनाला भिडलेत. पण तरीसुद्धा लोकांमधली क्रेज काही कमी होत नाही आहे. जिथे तिथे बघावं सगळ्या शोरूम फुल आहेत, लोक खरेदी करत आहेत. पण त्याच्याच बरोबरीने खूप सारे प्रश्न ग्राहकांना पडलेले असतात की सोन्याची प्युरिटी कशी चेक करायची, चांदीची प्युरिटी कशी चेक करायची. इन्व्हेस्टमेंट तर आपण करतो आहोत, पण कुठल्या फॉर्ममध्ये करावी? जाऊन फिजिकली गोल्ड जाऊन घेऊन यावं की गोल्ड बॉन्ड्समध्ये इन्व्हेस्ट करावं? असे अनेक प्रश्न आपल्याला कायम पडत असतात आणि ह्याची उत्तरं आपल्याला काही पटकन मिळत नाहीत. यासाठीच आमच्या स्टुडिओमध्ये आम्ही आज इन्व्हाइट केले अक्षय वडनेरे यांना. अक्षय वडनेरे हे नाशिकच्या अश्विनी ज्वेलर्सचे व्यवस्थापकीय संचालक आहेत आणि इंडियन बुलियन अँड ज्वेलरी असोसिएशन नाशिक या संघाचे ते संचालक आहेत. आपल्या पडलेल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या एपिसोडला. वेलकम टू देसी पॉड अक्षय. खूप दिवसांपासून ना आमचा असा विचार झाला होता की गोल्ड आणि सिल्वर ज्वेलरीवर एखादा पॉडकास्ट असायला पाहिजे. मध्यंतरी आम्ही ना डायमंड ज्वेलरी बिझनेसवर एक मस्त पॉडकास्ट केला होता. पण त्याच्यानंतर लिसनर्सच्या खूप साऱ्या डिमांड्स आणि यायला सजेशन्स यायला लागले की ना सोनं आणि चांदीवर एक स्पेशली डेडिकेटेड तुम्ही असं एक पॉडकास्ट करा. म्हणून मग आम्हाला असं वाटलं की तुझ्याशिवाय दुसरं कोणी बेस्ट नाही की आमचे सगळे डाऊट्स कोणीतरी क्लिअर करायला पाहिजे. तर पण एक डाऊट्स आता तू क्लिअर आमचे करत जा. पण ना सुरुवात आपण थोडंसं कल्चर वाईज बोलायचं झालं ना, तर भारत जर आपण बघितला तर भारतात सोन्याला आणि चांदीला एक असं अनन्यसाधारण महत्त्व आहे, राईट? असं म्हणजे म्हटलं जातं, बऱ्याच जण हे मानतात सुद्धा. तर मग तुझा ह्याच्यावर काय विचार आहे, काय टेक आहे की असं आहे खरंच? यावर मला असं वाटतं की भारत हा सोने की चिडिया म्हटलं जायचं. म्हणजे कदाचित तो आजही आहे, फक्त आपल्याला ऑन पेपर कुठेतरी दिसत नाहीये, पण तो खरोखर आहे. आणि भारतामध्ये गोल्डला खूप वेगळ्या पद्धतीचं महत्त्व आहे. त्या महत्त्वामध्ये 3 प्रकारचे ॲस्पेक्ट मला जास्त करून महत्त्वाचे वाटतात. त्यांचे एक तर आपली पारंपरिक टच आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा जो टच आहे तो आपल्याकडे भावनिक टच. म्हणजे भावनिक टच आपल्याकडे सोन्याला खूप आहे. आणि याच्यानंतर एक आर्थिक फायदा, की हे सोनं घेतल्यानंतर भविष्यात जर मी ते सेल केलं तर मला त्याच्यातून आर्थिक फायदा पण मिळणार आहे. तर पारंपरिक म्हणतं तर काय की आपली जी जुनी पिढी आहे ती नवीन पिढीला शुभ कार्यामध्ये, लग्नामध्ये गोल्ड गिफ्ट करत असते. ही एक आपली परंपरा आहे. लग्नामध्ये, मुंजीमध्ये, कुठल्याही प्रकारच्या फंक्शनमध्ये आपल्याला जुनी पिढी नवीन पिढीला गोल्ड गिफ्ट करताना दिसतं, कारण की त्याच्यामुळे ते पारंपरिक महत्त्व आपल्याला दिसतं. त्याच्यानंतर जो भावनिक टच आपण म्हणतो की मला असं खूप बघण्यात येतं की ह्या बांगडीमध्ये ना ह्या बांगडीला माझ्या आजीचा टच आहे. आणि ती बांगडी त्या टच नंतर माझ्या आईने वापरली आणि आता ती बांगडी मी वापरते. सो त्या बांगडीमध्ये त्या ज्या फिलिंग्स आहेत ना, त्या फिलिंग्स, ती भावना, ह्या कुठेतरी आपल्याला असं वाटतं की ह्या ज्वेलरीमध्ये आपल्या मराठी किंवा भारतामध्ये ह्या भावनात्मक ज्वेलरीमध्ये मला असं वाटतं की चांगल्या पद्धतीने लोकांच्या भावना जतन केलेल्या असतात. सो ते एक महत्त्व झालं. आणि ही ज्वेलरी आपण यूज करतो, त्याचा उपभोग घेतो. आणि एवढं सगळं केल्यानंतर देखील तुम्ही बघताच आहे की मागच्या 8 ते 10 वर्षामध्ये गोल्डने किती जास्त प्रमाणात रिटर्न्स दिले. सो याच्यानंतर एक थॉट असा येतो की अरे हां, जरी आपण कुठे आपल्याला समजा वाईट प्रसंग आला किंवा चांगला एखादं आपण घर घेतोय किंवा आपल्याला लिक्विडेट करायचं आहे, गोल्ड हे युनिव्हर्सल मनी असं मी म्हणतो की युनिव्हर्सल लिक्विडिटी त्याला, इथे कुठेही तुम्ही लिक्विडेट करू शकता. सो आणि ते पण वाढलेल्या भावामध्ये. सो मला असं वाटतं हे सगळे ॲस्पेक्ट बघता गोल्डचं क्रेज
कमी होताना दिसत नाहीये. त्याची ही सगळी कारणे आणि उलट गोल्ड येत्या काळामध्ये त्याची क्रेज वाढणारच आहे. ॲक्च्युली. तर जसं तर तुम्हाला की इतकं सगळं महत्त्व आहे सोन्याला आणि चांदीला. तर ना बेसिकली आपण जेव्हा एखादा व्यक्ती सोनं खरेदी करायचं म्हटलं, की मनात एक शंका असते, की त्याची प्युरिटी कशी चेक करायची? सोन्याचंच असं नाही मी म्हणणार, चांदीची सुद्धा. बरोबर. तर त्याच्यासाठी हॉलमार्क वगैरे आहे, पण तरीसुद्धा एक मनात शंका असते, की नक्की मी कोणाकडनं घेऊ? कुठल्या ब्रँडकडनं घेऊ? लोकल ज्वेलर्सकडनं घेऊ का? ट्रॅडिशनल ज्वेलर्सकडे जाऊ का? त्याची प्युरिटी कशी चेक करायची? तर त्यावर काही आहे का टिप्स? बरोबर. मला असं वाटतं की पूर्वीच्या काळामध्ये आधुनिक तंत्रज्ञान नव्हतं किंवा आधुनिक पद्धती नव्हत्या. त्यामुळे बरोबर. गोल्डमध्ये इम्प्युरिटीज असायच्या किंवा 20 कॅरेटमध्ये गोल्ड बनवलं जायचं. केडीएम ची पद्धती नव्हती पूर्वीच्या काळामध्ये. तुम्हाला माहिती आहे की आता 22 कॅरेट हॉलमार्क ज्वेलरी आलेली आहे. हो. तर पूर्वीच्या काळामधल्या लिमिटेशन्स, रिसोर्सेसचे लिमिटेशन बघता की अशा गोष्टी अवेलेबल नव्हत्या. परंतु आता त्या सगळ्या गोष्टी अवेलेबल झालेल्या आहे आणि याच्यामध्ये काही गव्हर्नमेंट पॉलिसीज आता इम्प्लाइड झाल्यात की जसं काय HUID हॉलमार्क कंपल्सरी आहे. आता HUID म्हणजे काय? हॉलमार्क युनिक आयडेंटिफिकेशन नंबर. तर ओ, त्याच्यावरती तुमच्या ज्वेलरीवरती 6 डिजिटचा कोड असतो. अच्छा. तो कस्टमरने, बायरने तो बघून घेतला पाहिजे. आणि मला असं वाटतं याच्यावरती सगळ्यात महत्त्वाचं आता तुम्हाला सोशल मीडिया आहे. तुमच्या हातामध्ये सगळ्या गोष्टी आहे. तर तुम्ही जर ज्वेलरी गोल्ड बाय करताना तर तुम्ही जर सर्च केलं की कुठल्या ज्वेलरला चांगले रेटिंग आहे, कुठल्या ज्वेलर्सला खरंच 5 स्टार रेटिंग आहे, कुठले रिव्ह्यूज कसे आहे, तर बरोबर. तुम्ही ते बघून गेले तर तुम्हाला एक खात्री होते की हा ॲश्युअर्ड ज्वेलर्स आहे, याच्याकडनं आपण ही ज्वेलरी घेतली पाहिजे. बरोबर. आणि मग तिथे गेल्यानंतर जसं मी सांगितलं की HUID हॉलमार्क तो चेक केला गेला पाहिजे. त्याच्यानंतर सिल्वर. आता सिल्वरची जी प्युरिटी आहे ना, त्याच्यामध्ये त्या चांदीच्या प्युरिटी असतात, पायलची प्युरिटी असते ती वेगळी असते, अच्छा. कड्यांची प्युरिटी वेगळी असते, त्याच्यानंतर भांड्यांची प्युरिटी वेगळी असते, मूर्त्यांची प्युरिटी वेगळी असते. तर मग त्याचं तुम्ही ते बिलावरती मेन्शन करून घेतलं पाहिजे की ही प्युरिटी याची आहे, ही बिलावरती मेन्शन आहे का, त्याच्यावरती काही मार्किंग्स आहेत का. तर हे जर आपण व्यवस्थित बघून घेतलं तर मला असं वाटतं की आपली म्हणजे होणारी फसवणूक टळू शकते. करेक्ट. जर सोन्याला हॉलमार्क आहे, तसं चांदीला पण आहे असं काही? चांदीला गव्हर्नमेंटचं? अजूनपर्यंत तरी हॉलमार्क कंपल्सरी नाहीये. पण अच्छा. येत्या काळामध्ये गव्हर्नमेंटचं सगळ्यात पहिले काय होतं की आपण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की सोनं, की सोन्याला त्यांनी पहिले स्ट्रीमलाईनवरती आणलं. Right. सोन्याला हॉलमार्क 2021 मध्ये त्यांनी कंपल्सरी केलं. आता कुठेतरी ती सिस्टीम सगळीकडे फॉलो होताना दिसते आणि मग येत्या काळामध्ये ते चांदीवरती देखील शिफ्ट होणार आहे. सो येत्या काळामध्ये बायर्सला तो एक खूप मोठा चांदी परचेस करताना देखील एक फायदा होईल की आपल्याला ते हॉलमार्क बघितलं की त्याच्यावरती त्याची शुद्धता लक्षात येईल. मी जसं तुम्हाला सांगितलं की सोन्याला HUID मार्क आहे. ते HUIDचं मी तुम्हाला एक छोटीशी गंमत सांगतो की बऱ्याचशा कस्टमरला असं वाटतं की अरे हे तर कोणी करू शकतं हां, किंवा म्हणजे हे 6 डिजिट तर कोणी प्रिंट करेल. मग Right. याला काय महत्त्व आहे की तुम्ही म्हणतात की हे तर हॉलमार्क आहे वगैरे. तर त्याची प्रोसेस अशी आहे गव्हर्नमेंटमध्ये, समजा आता ह्या रिंग्स आहे, या 50 रिंग्स जर हॉलमार्किंग सेंटरमध्ये गेल्या तर त्या गव्हर्नमेंटच्या BISच्या पोर्टलवरती त्या अपलोड करायला लागतात वेट वगैरे टाकून. Okay. आणि त्यातली एक रिंग म्हणजे कुठल्याही त्या 50 पैकी एक रिंग समोरून गव्हर्नमेंटच्या पोर्टलवरून येते की 26 नंबरची रिंग तुम्ही मेल्ट करायची. असाही करायची, आम्ही त्याला आमच्या लँग्वेजमध्ये होतो. असाही करायची म्हणजे काय, फायर असाही करायची म्हणजे काय की ती मेल्ट करायची अंडर कॅमेरा. ती मेल्ट करायची, त्याचं प्रशिक्षण करायचं, त्याचा तो प्रशिक्षण केलेला जो पार्ट आहे तो सांभाळून ठेवायचा. अच्छा. आणि मग ती जर 916 हॉलमार्क असेल तर तुम्ही बाकीची ज्वेलरी चेक करून हॉलमार्क करू शकतात. सो त्याला काहीतरी एक सिस्टीम्स आहे Right. आणि त्या सिस्टीम्स खूप चांगल्या पद्धतीने आता कुठेतरी गव्हर्नमेंट मध्ये फॉलो होताना दिसत आहे. सुरुवातीला त्याच्यामध्ये फार अडचणी आल्या, परंतु आता कुठेतरी ते स्ट्रीमलाईन होताना दिसतंय. सो मला असं वाटतं जर ह्या गोष्टी तुम्ही बघून घेतल्या तर नक्कीच ग्राहकाला एक समाधान होईल की अरे हा आपण खरंच जे ज्वेलरी घेतली ती ह्या प्युरिटीची आहे. आणि त्याचा जो मार्क आहे तो BISचं एक ॲप आहे, ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्ड. त्या ॲपवरती जर तुम्ही HUID वरती गेला की त्या HUID सेक्शनमध्ये तुम्ही गेला तर तिथे तुम्ही चेक करू शकतात की हा HUID खरंच आहे का, हा जेन्युइन आहे का. ती टाकल्यानंतर त्याचा ज्वेलर्सचा एक आयडेंटिफिकेशन कोड येतो, हॉलमार्क सेंटरचा ॲड्रेस, त्याचा आयडेंटिफिकेशन कोड येतो, त्याचा पत्ता येतो, त्याची डेट ऑफ हॉलमार्किंग येते आणि त्याची प्युरिटी येते. समजा याचं रिझन काय की सगळ्यात तुम्ही समजा उद्या पुण्याला आहे, मुंबईला आहे, जळगावला आहे, धुळ्याला आहे, दुबईला आहे आणि तुम्हाला एक्सचेंज करायचं आहे. सो तुम्हाला 100% त्याचं एक्सचेंज मिळायला पाहिजे की हा हे HUID हॉलमार्क आहे. सो हे बघून घेतलं तर मला असं वाटतं की ते खरोखर चांगल्या पद्धतीने बाय केल्यासारखं होईल ॲक्च्युली. आणि सोनं किंवा चांदीची जेव्हा आपण खरेदी करतो ना, तेव्हा सगळ्यात मोठा चर्चेचा मुद्दा असतो मेकिंग चार्जेस.
तर हे बरोबर. मेकिंग चार्जेस जे आहेत तर त्याच्यावर खूप चर्चा होते की कोणाकडे मेकिंग चार्जेस किती आहेत, मग प्रत्येक दागिन्याला वेगळे असतात का? आणि एक असं म्हणूयात आपण की मान्यता किंवा काही म्हणजे लोकांच्या मनात असतं की मेकिंग चार्जेसमध्ये जे काय असेल ते प्रॉब्लेम्स तिथेच होतात हम्म. थोडक्यात ना, की सोन्याचा रेट तर माहिती आहे पण मुद्दा मेकिंग चार्जेस आहे. तर बरोबर. मेकिंग चार्जेस कसे ठरवले जातात, ते प्रत्येक दागिन्यासाठी वेगळे असतात का, त्याचे काय क्रायटेरियाज आहेत? आता मेकिंग चार्जेस तुम्ही एकदम बरोबर मुद्दा विचारला की मेकिंग चार्जेसमध्ये काय असतं की प्रत्येक ज्वेलर आणि प्रत्येक भागाप्रमाणे मला असं वाटतं हे मेकिंग चार्जेस बदलतात. ओके. याच्यामध्ये प्रत्येक भागाचा पण एक विषय असतो आणि प्रत्येक ज्वेलरीचा पण एक विषय असतो. आता जिथे जास्तीत जास्त ट्रॅडिशनल लोक आहेत ना, किंवा आपण म्हणतो येईल की मिडल क्लास किंवा त्याच्या खालचे लोक आहेत, बरोबर. तिथे प्रति ग्रॅम मजुरी अशी एक पद्धत असते. हां. तिथे भाव सोन्याचा जास्त असतो हो. आणि मजुरी प्रति ग्रॅमवरती कॅल्क्युलेट केली जाते. अच्छा. आणि आता शहरी भागामध्ये जनरली पर्सेंटेज मेकिंग असते, किंवा त्या केसमध्ये तुम्हाला 10% to 15% दरम्यान मेकिंग असते. बरोबर. किंवा कॉर्पोरेट ज्वेलर्समध्ये त्याच्यापेक्षा थोडी जास्त असते, कारण की त्यांचे ओव्हरहेड्स तेवढ्या प्रमाणात जास्त असतात. सो ही मेकिंग आपल्याला वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने दिसून येते. सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही बघताना त्याचा भाव बघितला पाहिजे की 24 कॅरेटचा जर भाव 80,000 आहे, तर त्याच्या 80,000च्या 91.60% गोल्डचा भाव कॅल्क्युलेट झाला पाहिजे. अच्छा. आणि त्या भावावरती मग मेकिंग चार्जेस कॅल्क्युलेट झाले पाहिजे. म्हणजे बरं. तो जो भाव आला, समजा फॉर एक्झाम्पल तो आला 74,000 किंवा 73,000, 80,000च्या 91.60%, तर त्याच्यावरती येणारे जे मेकिंग चार्जेस आहे ना, कस्टमरला असं वाटतं की हे मेकिंग चार्जेस का घेतले जातात. परंतु मला ते एक्सप्लेन करायला आवडेल की गोल्ड जे आहे ना, ते 7 ते 8 प्रोसेसमधून जातं आणि अच्छा. मग त्याची ज्वेलरी फायनली बाहेर पडते. बरं. म्हणजे त्याच्या ज्या प्रोसेस आहेत ना, त्याला बनवणारा टायमिंग सगळ्यात महत्त्वाचं तर टाईम कन्झ्युमिंग असतं. की एखादा सोन्याचा रॉ गोल्डचा गोळा आहे, तो मेल्ट करायचा. तो मेल्ट केल्यानंतर त्याचा एक पत्रा फॉर्ममध्ये केला जातो, मशीनमध्ये टाकून त्याचा एक पत्रा काढला जातो. बरं. त्याचे वेगवेगळे गेज असतात, 25 गेज, 35 गेज, अशा अच्छा. वेगवेगळ्या गेजचा तो पत्रा काढला जातो. बरं. पत्रा काढल्यानंतर त्याच्या डाय कट होतात. म्हणजे समजा तुम्हाला राणी हार बनवायचा आहे, तुम्हाला हम्म. नेकलेस बनवायचा आहे, कानातले बनवायचे, तर त्याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईनप्रमाणे त्याच्या डाय कट होतात. डाय कट केल्यानंतर त्याला विशिष्ट प्रकारची तार, म्हणजे बॉर्डर जी आपण असतो ती तार काढल्या जाते. हो. त्याच्यानंतर तो दागिना, त्या डाय एका प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या याच्यावरती सजवल्या जातात आणि ओके. मग त्याला शोल्डर केल्या जातं. अच्छा. ते शोल्डर जेव्हा करतो आपण, ते शोल्डर करत असताना त्याच्यानंतर शोल्डर केल्यानंतर मग त्याचं शोल्डरिंग केल्यानंतर त्याला पॉलिशिंग होतं. अच्छा. आणि ते प्लॅस्टर ऑफ पॅरिसमधून थोड्या वेळाने काढून मग त्याला पॉलिशमध्ये टाकलं जातं. पॉलिश केल्यानंतर त्याच्यावरती तासकाम होतं. तासकाम म्हणजे आपण जी चमक म्हणतो ना, जी हो. छिलाई केल्या जाते, ती हो. वेगवेगळ्या प्रकारची असते. त्या केसमध्ये काही गोल्ड लॉस्ट होतं, कारण की अच्छा. पावडर फॉर्ममध्ये असतं, त्याच्यामुळे ते आपल्या हातात येत नाही. म्हणजे हम्म. ते एक प्रोसेस असते. आणि ते केल्यानंतर, त्याला पॉलिश केल्यानंतर, तासकाम केल्यानंतर मग होलमार्किंगमध्ये जातं. हो. सो अशा 7 ते 8 प्रोसेसमधून जेव्हा सोनं जातं, त्याच्यानंतर मग ती ज्वेलरी बनते. सो ही सगळी प्रोसेस आहे त्याच्या मागे. त्याच्यामुळे आपण हे मेकिंग चार्जेस चार्ज करतो. आणि अजून एक ॲस्पेक्ट की गोल्ड, जसं तुम्हाला माहिती आहे की मोठी इन्व्हेस्टमेंट आहे. हो. आता एवढी इन्व्हेस्टमेंट, आता जर समजा फॉर एक्झाम्पल आपण 1,00,000 रुपये बँकेत ठेवले, तर त्याच्यावरती काहीतरी आपल्याला रिटर्न आपण एक्सपेक्ट करतो. Right. सो तुम्ही नेकलेस घ्यायला कस्टमर जेव्हा येतो तेव्हा एक नेकलेस परचेस करतो. त्याच्यासाठी आम्हाला 50-100 नेकलेस स्टॉकमध्ये ठेवायला लागतात. Right. तर त्या स्टॉकचं कुठेतरी ॲप्रिसिएशन झालं पाहिजे. बरोबर. या सगळ्या केसेस बघितल्या जातात. तर ह्या सगळ्या ॲस्पेक्ट्सचा विचार करून मग त्या मेकिंग चार्जेस त्याच्यावरच्या ठरवलेले असतात. अच्छा. आणि मग त्या पद्धतीने ती मेकिंग चार्जेस आपण चार्ज करतो. ओके. सो आता थोडंफार क्लिअर झालं की मेकिंग चार्जेस कसे कॅल्क्युलेट केले जातात ते. आता मेकिंग चार्जेसचा मुद्दा झाला. आपण एखाद्या दागिना किंवा वेढं काही जरी विकत घेतलं, दागिना आहे ते वेढं पण प्युअर लोक विकत घ्यायचा प्रयत्न करतात इन्व्हेस्टमेंटसाठी वगैरे. पण ज्यावेळेला ती रिसेल करायची वेळ येते तेव्हा त्याच्यातून घट धरली जाते. म्हणजे असं मी ऐकून आहे आणि असं झालेलं पण आहे पूर्वीसुद्धा. तर ती जी घट घेतली जाते ती कशासाठी असते आणि ती पण कशी कॅल्क्युलेट होते? ती सरसकट एकच असते की ती पण दागिन्यांबरोबर बदलते? बरोबर. आता ह्या सोन्याच्या घटबद्दल आहे ना, बऱ्याचशा मीथ बरेचसे पसरलेले आहेत. अच्छा. किंवा आता होतं काय की मी जसं तुम्हाला सांगितलं की पूर्वीच्या काळामध्ये गोल्ड बनवण्याच्या पद्धती तेवढ्या आधुनिक नव्हत्या. हो. किंवा तेवढे रिसोर्सेस अवेलेबल नव्हते. त्यामुळे 20 कॅरेटची ज्वेलरी बनवली जायची. त्यावेळेस
पावतीवरती लिहिलेलं असायचं की एका तोळ्याला 1 ग्रॅम प्रमाणे घट यायला लागेल. हो, म्हणजे हो, जेव्हा हो. कुठलाही ज्वेलर सोनं विकायचा त्यावेळेस तिथे खाली टर्म्स अँड कंडिशनमध्ये लिहिलेलं असायचं की एका तोळ्याला 1 ग्रॅम याला घट जाईल, कारण की ती ज्वेलरी बनवताना तशा पद्धतीने बनवलेली असायची आणि तुमच्याकडनं कस्टमरकडनं ग्राहकाकडनं ते चार्जेस घेताना पण तशाच पद्धतीने घेतलेले असाय की जेवढी त्याची प्युरिटी आहे. बरोबर आहे. परंतु आता जो प्रश्न आहे ना घटीचा, हा 2021 पासून 100% संपलेला आहे. अच्छा. की HUID हॉलमार्क आल्यामुळे काय झालंय की गव्हर्नमेंटनी ज्या मान्यता दिल्या आहे 14 कॅरेट, 18 कॅरेट, 22 कॅरेट, 20 कॅरेट, 24 कॅरेट, ह्या ज्या 5 ते 6 मान्यता गव्हर्नमेंटने दिल्या आहे त्या मान्यतामध्ये मला असं वाटतं की 95% पेक्षा जास्त ज्वेलर्स आता याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झालेत आणि त्या मान्यता प्राप्त प्युरिटीमध्येच, शुद्धतेमध्येच ते ज्वेलरी बनवतात. बरं. त्याच्यामुळे आता जर तुम्ही 22 कॅरेटचा दागिना घेतला तर तुम्हाला 22 कॅरेटचा रेट लागतो, 22 कॅरेटचाच दागिना मिळतो आणि मोडताना तुम्हाला 22 कॅरेटचेच पैसे रिटर्न येतात. अच्छा. सो मला असं वाटत नाही की आता कुठे घट हा प्रश्न राहिला आहे, कारण की जेव्हाही आपण सोनं एक्सचेंज करतो त्यावेळेस तुम्हाला वेट टू वेट आता गोल्ड मिळतं. ते 10 ग्रॅमची वस्तू असेल आणि तुम्ही 10 ग्रॅमचा हॉलमार्कचाच पुन्हा दागिना घेताय तर तुम्हाला त्या दोघी याला 10 ग्रॅमला 10 ग्रॅमच पकडल्या जातं आणि 10 ग्रॅमचा नवीन दागिना मिळतो. त्या केसमध्ये तुम्हाला फक्त मेकिंग चार्जेस आणि GST हा नव्याने द्यावा लागतो. ओके. पण मग मला दागिना नसेल घ्यायचा आणि मला त्याच्या अगेन्स्ट कॅश हवी असेल, म्हणजे मला ते नको आहे आता, मला ते फक्त विकायचं आहे आणि मला कुठल्या तरी गरजेसाठी पैसा हवा आहे, तर मग अशा केसेसमध्ये घट धरली जाते? बरोबर. अशा केसेसमध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये घट धरल्या जाते. म्हणजे आपल्याला सोन्याच्या वजनामध्ये घट धरल्या जात नाही, परंतु जो बाजारभाव असतो त्या बाजारभावामध्ये 50 ते 100 रुपयाचा फरक हा पकडला जातो. कारण की अच्छा. त्याचं रिझन असं असतं की ती जी ज्वेलरी तुम्ही वापरली ती ज्वेलरला ती मेल्ट करावी लागते. ती मेल्ट केल्यानंतर त्याच्यात शुद्ध सोनं शोधावं लागतं हो. आणि शुद्ध सोनं शोधल्यानंतर ते पुन्हा रियूज होऊ शकतं. बरोबर. सो त्यामुळे ह्या रियूजच्या ही जी सगळी प्रोसेस आहे या प्रोसेसिंगसाठी जे नॉमिनल 1% चार्जेस लागतो तेवढा फक्त इन कॅश करताना तो कमी केला जातो. बाकी ॲज तुम्हाला गोल्डच्या वेटमध्ये कुठल्याही प्रकारची घट लागत नाही. ओके. फक्त ह्या प्रोसेससाठी जे चार्जेस लागतात राईट. ते फक्त आपण कमी करतो. अच्छा. ओके. सही आहे. आणखीन एक ना मला विचारायला आवडेल की ज्वेलरी बिझनेस जो आहे तो पिढ्यानपिढ्या चालत आला आहे बऱ्याच ठिकाणी, तर हे जनरेशन टू जनरेशन जे पास डाऊन होतात ज्वेलरी बिझनेस, तर त्याच्यामध्ये आता जनरेशनचा डिफरन्स आहे की कोणीतरी एक सुरू केलं आणि आता पुढची पिढी ते सांभाळते, तर त्यावेळेचे त्यांना आलेले चॅलेंजेस आणि आताचे चॅलेंजेस आणि ॲडव्हान्टेजेस ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल? बरोबर. आता मला असं वाटतं की जसं तुम्ही सांगितलं की एका जनरेशनने तो बिझनेस चालू केला आहे. आता माझाही जो अश्विनी ज्वेलर्सचा बिझनेस आहे तो वडिलांनी 1989मध्ये चालू केला होता. आई आणि अच्छा. वडिलांनी मिळून चालू केला होता. म्हणजे त्याच्या आधी वडील मनमाडच्या स्टेशनवर वडापाव चहा विकायचे. त्याच्यानंतर नाशिकमध्ये यायचं त्यांनी सिक्युरिटी गार्ड म्हणून काम केलं. त्यानंतर मग 11 वर्ष ते मॅन्युफॅक्चरिंग युनिटमध्ये, गोल्डच्या मॅन्युफॅक्चरिंग युनिटमध्ये जॉब करत होते. माझी आई एका ज्वेलरकडे पोती गाठायचं काम करायची. अच्छा. आणि ह्या सगळ्यांमधून मग त्यांनी कुठेतरी अश्विनी ज्वेलर्सची सुरुवात केली. त्यांनी 20 ते 25 वर्ष अश्विनी ज्वेलर्सचा नावलौकिक मिळवला आणि त्याच्यानंतर 2013मध्ये मी स्वप्न बघितलं की माझं 3 मजली ज्वेलरी शोरूम असेल आणि मग मी ते थाटलं आणि आज आपण ते सत्यात बघतोय. सो मला असं वाटतं की हे जे आईवडिलांनी ठरवून दिलेले जे स्टँडर्ड्स आहेत ना, की अश्विनी ज्वेलर्स हा ब्रँड ह्या कष्टातून उभा राहिला, ह्या शून्यातून उभा राहिला, तर ती लिगसी सांभाळणं ते मला असं वाटतं की एक पॉझिटिव्ह वेने एक ते वेगळं बर्डन असतं. म्हणजे पॉझिटिव्ह बर्डन म्हणता येईल त्याला, की ते एक मोटिवेशन म्हणता येईल त्याला, की ह्या पर्पजसाठी आपल्याला काम करायचं आहे. सो ही ऊर्जा मला कायम मिळत असते की अरे जर ह्या कष्टातून हे उभं राहिलं तर आपण याला किती चांगल्या पद्धतीने सांभाळलं पाहिजे, किती चांगल्या पद्धतीने याला आपण पुढे नेलं पाहिजे. हे मला म्हणजे माझ्या जनरेशनला असं वाटतं की त्यामुळे मी सतत मोटिवेट होत असतो. आणि याच्यासोबत चॅलेंज जे तुम्ही म्हटले की चॅलेंज असं आहे की सतत नवीन द्यायचं आहे. हे ती लिगसी तर सांभाळायचीच आहे. म्हणजे जे वडिलांनी ती लिगसी सांभाळणंच ऍक्च्युली खूप अवघड असतं. ती लिगसी सांभाळता सांभाळता सतत काहीतरी नवीन द्यायचं आहे. हा चॅलेंज असतो की आता कशा पद्धतीने मार्केटिंग करता येईल, कशा पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचता येईल. आज 10 लोकांपर्यंत पोहोचतं, उद्या 20 लोकांपर्यंत कसं पोहोचता येईल, ओव्हरहेड्स कसे कमी करता येईल, मॅन्युफॅक्चरिंग युनिटमध्ये अजून काय नवीन करता येईल. किंवा आता तुम्ही बघा ना की गव्हर्नमेंटच्या पॉलिसीज किती बदलत आहेत. म्हणजे मागे वॅट होता, नंतर GST आला, मग GSTचे कंप्लायन्सेस आले, मग इन्कम टॅक्स त्याचे कंप्लायन्सेस, म्हणजे अनेक चॅलेंजेस आहेत
आणि रिस्क गोल्ड सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रिस्क आहे. गोल्ड म्हणजे आपण म्हणतो की सुरुवातीपासून सगळेजण म्हणतात की अरे गोल्ड कॅरी करायचं, बापरे कसं आहे ते. म्हणजे प्रत्येकाच्या मनात एक प्रश्न येतो कॅरी करताना. तर आम्ही तर जेव्हा शोरूम सांभाळत असतो तेव्हा आमची इन्व्हेंटरी मॅनेज करणं हे एक मोठं चॅलेंज असतं. करेक्ट. सो ह्या सगळ्या चॅलेंजेस सोबत जसं तुम्ही म्हटलं की ॲडव्हान्टेज काय आहे, तर मला असं वाटतं की इतक्या दिवसांचं आईवडिलांनी मिळवलेलं नाव असतं. सो ते खूप फायद्याचं असतं की जो बेस आहे तो रेडी आहे. आता Correct. आपल्याला सतत नवीन देऊन नवीन कस्टमर्सला जॉईन करायचं आहे. राईट. त्यामुळे तो एक ॲडव्हान्टेज असतो की नव्याने सुरुवात करायची नसते. तो एक बेस सेट झालेला असतो. माउथ टू माउथ पब्लिसिटी बऱ्यापैकी झालेली असते आणि कस्टमरला आपण चांगल्या पद्धतीने शुद्ध सोनं, योग्य भाव, योग्य मजुरीने जर दिलं तर कस्टमर नक्कीच रिपीट आपल्याकडे येतो. सही आहे ॲक्च्युली. आपण इंडियन मार्केटचं बद्दलचं बोलायचं झालं ना, तर इंडियन मार्केटमध्ये ज्वेलरीमध्ये स्पेशली दोन आपण म्हणूयात की सिस्टीम किंवा एक शॉप्सवाले बघता येतात. एक प्लेयर्स बघता येतात रादर. एक असतात कॉर्पोरेट प्लेयर्स आणि एक असतात ट्रॅडिशनल प्लेयर्स. ट्रॅडिशनल शॉप्स जे आपण आत्ता म्हटलो की पहिल्यापासून आहेत किंवा कॉर्पोरेटवाले तर ब्रँड्स झाले. बरोबर. तर मग ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये कसं ट्रॅडिशनल ज्वेलर्स जे आहेत ते मॅनेज करतायत किंवा कम्पीट करतायत? बरोबर. मला असं वाटतं की कॉर्पोरेट ज्वेलर्स ज्या पद्धतीने उतरतायत तर त्याला कॉम्पीट करण्यासाठी ट्रॅडिशनल ज्वेलर्सकडे खूप सारे टूल्स असतात. अच्छा. म्हणजे त्यातलं एक सिम्पल टूल सांगायचं म्हणजे आता फायनान्शियल म्हणजे आपण समजा कॅपिटल समजा त्यांच्याकडे फॉर एक्झाम्पल 500 नेकलेसेस पीस अवेलेबल आहे आणि माझ्याकडे 200 पीस अवेलेबल आहे. पण होतं काय की त्या 500 पीसपैकी 200 पीस एका वेगळ्या कम्युनिटीसाठी आहे, 200 पीस एका वेगळ्या कम्युनिटीसाठी आणि उरलेले 200 पीस वेगळ्या कम्युनिटीसाठी. पण आमच्याकडे जे 300 पीसेस आहे ते पूर्णपणे मराठी आणि पारंपरिक लोकांच्या दृष्टीने बनवलेले असतात. कारण की आम्ही त्या मातीत जन्म घेतलेला असतो. आम्हाला माहीत असतं की या लोकांना काय हवं आहे. हे तो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आम्हाला माहीत असल्यामुळे आपल्याकडे काय म्हणता येईल ना, तो एक टच आपल्याला त्यांना देता येतो. जसं की आपण त्याला एक छोटंसं उदाहरण द्यायचं म्हटलं तर एखादा शेफ आहे हॉटेलचा जो 5 स्टार हॉटेलमध्ये आहे, जो फॉरेनमध्ये जाऊन आला आहे, त्याला गोल्ड मेडल मिळालं आहे आणि खूप अप्रतिम शेफ आहे. त्याच्या कॅपॅसिटीजवरती आपल्याला अजिबात कुठलीही शंका नाही. परंतु मराठी माणसाला काळा रस्सा खायचा आहे. सो तो काय बघणार की तो बघेल की अरे नाही, ते जरी मेनू कार्डमध्ये 100 ऑप्शन्स आहेत पण त्याच्या मनात फिक्स आहे ना की मला काळा रस्सा हवा आहे. सो त्याला जे हवं आहे ना ते त्याला तिथेच मिळतं. सो त्याच्यामुळे आपले जे पारंपरिक ट्रॅडिशनल ज्वेलर्स आहेत ना त्यांना ज्या गोष्टी आम्ही देऊ शकतोय ते त्याच्यामुळे आपल्याकडे येतात. दुसरी गोष्ट, तुम्ही जेव्हा कॉर्पोरेट प्लेअरकडे सोनं घ्यायला जातात तेव्हा ते एखादा कोणीतरी कोट घातलेला माणूस येतो आणि तो म्हणतो की हॅलो मॅम, हाऊ कॅन आय हेल्प यू. तर 70 वर्षाच्या आजीला तुम्ही असं विचारतायत, नो डाऊट तुम्ही एकदम छान करतायत. परंतु जेव्हा त्याच आजी आमच्या दुकानामध्ये येतात, आई नमस्कार, काय चाललंय, कसं आहे, बरं आहे ना सगळं. मग आणि आपसुकच बाहेर जाऊन मग त्यांच्या पाया पडणं असेल, त्यांचे आशीर्वाद घेणं असेल. म्हणजे हे जे आपले संस्कार आहेत, जे उपजत आहेत आपल्यामध्ये, हे उपजत संस्कार आपल्याला खूप मदत करतात की आपण ह्या अशा पद्धतीचा पर्सनल टच तिथे देऊ शकतो. त्यामुळे मला असं वाटतं की हे सगळे टूल्स जे आम्ही वापरतो त्याच्यामुळे खूप फायदा होतो आम्हाला. आणि अजून एक त्याच्यामध्ये ॲड ऑन करायचं ठरलं तर जसं 5 स्टार हॉटेलमध्ये आपण जेवण करायला गेलो की खूप सारा मेनू आपल्यासमोर येतो आणि आपण ते ऑर्डरही करतो. परंतु एखाद्या खानावळमध्ये आपण गेलो तर तिथे आपल्याला आग्रहाने एखादी पोळी एक्स्ट्रा वाढली जाते. तर तो जो टच आहे ना तो आपण म्हणजे तिथे फेसलेस आहे, तिथे ओनर तुमच्याकडे बघणारा नाही आहे, तिथे कॉर्पोरेट सगळे तुमचे माणसं आहेत आणि ते तुम्हाला ट्रीट करणार आहे. आणि आम्ही जेव्हा पर्सनली त्या व्यक्तीला काय हवं आहे आणि आम्ही काय देऊ शकतोय हे जेव्हा आम्हाला माहीत असतं त्यावेळेस मला असं वाटतं की तो खूप मोठा फरक पडतो आणि त्यामुळे आमची माउथ टू माउथ पब्लिसिटी जास्त प्रमाणात होते आणि हा इम्पॅक्ट आम्हाला ते कळतो, लक्षात येतो की अरे हो आपल्याला याच्यामुळे फायदा होतोय आणि आमचे कस्टमर त्यामुळे मला असं वाटत नाही की कुठेतरी तिकडे वळताना दिसतात. हां, मला तेच विचारायचं होतं की तुम्ही हे सगळं म्हणताय पण एवढाले वेगवेगळे ब्रँड्स आता आलेत, मी नावं शक्यतो घेण्याचं टाळेत. खूप सारे ब्रँड्स आहेत आणि मग त्यांच्या वेगवेगळ्या स्कीम्स असतात किंवा त्यांचे ॲप्स असतात आणि मग कुठेतरी आमच्या जनरेशनला किंवा यंग जनरेशनला असं वाटतं की इट इज सोयीस्कर की तुम्ही ॲपवर हे केलं, रिटर्न केलं, एव्हरीथिंग इज ॲट की कुठल्याही सिटीमध्ये असेल जसं तुम्ही मगाशी म्हणालात. तर तुम्हाला कुठे कस्टमर्सचा प्रेफरन्स हलताना दिसतोय? कॉर्पोरेट प्लेयर्सकडे लोक जात आहेत म्हणजे काय म्हणूयात आपण
टेम्प्ट होतंय त्यांना तिकडे जाणं, की अजूनही तो जो लॉयल कस्टमर आहे तो टिकून आहे ट्रेडिशनल ज्वेलर्सकडे? मला असं वाटतं की हे डिपेंड करतं त्या व्यक्तीवरती. जर त्याने समजा जर एखाद्या ट्रॅडिशनल ज्वेलर्सचा अनुभव घेतला असेल, तर मला नाही वाटत की ते तिथे वळतील. कारण की जसं मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण सांगतो याच्यामध्ये. रिसेंटली माझ्या शॉपमध्ये घडलेली गोष्ट आहे. मी नाव नाही सांगणार, पण एक व्यक्ती माझ्याकडे आला की सर हे अमुक-अमुक सोनं आहे आणि हे मी अशा अमुक-अमुक शॉपमध्ये घेतलेलं आहे. सो याचं व्हॅल्युएशन मला त्यांनी 4,68,000 सांगितलं आहे. आणि मी त्यांना 4,80,000 रुपीज दिले. ओके. सो ते ज्वेलरी माझ्याकडचं नसून सुद्धा मी त्यांना त्यांच्यापेक्षा जास्त अमाऊंट देऊ शकलो. तर जेव्हा ही मोड येते ना, त्यावेळेस मी त्यांना अगदी पारदर्शकप्रमाणे जेवढे पैसे येतात तेवढे पूर्णपणे त्यांना दिले आणि जेवढे की त्यांनी जिथे घेतली होती तिथेही त्यांना मिळत नव्हते. हो. सो त्यांनी मला तोच प्रश्न विचारला की सर असं कसं काय? तर त्यांना मी म्हटलं की सर कसं असतं की हा तुमच्या कष्टाचा पैसा आहे. तुम्ही हे सोनं 5 वर्षापूर्वी घेतलंय, 10 वर्षापूर्वी घेतलंय. तर त्या पैशावरती आज जर ते ॲप्रिशिएट झालं तर त्याचा माझ्यावरती काही हक्क नाही. तुम्ही जेव्हा नवीन ज्वेलरी माझ्याकडनं घ्याल, बरोबर त्या आहे. मेकिंगमध्ये मी नफा ठेवलेला असतो. तर मला ह्या तुमच्या जुन्या ज्वेलरीमध्ये कुठलाही नफा घेण्याचा अधिकार नाही आहे. तर म्हणजे त्यांनी जो मला प्रश्न विचारला तो मला खूप आवडला, की ते मला म्हटले, की "सर तुम्ही मला तास, दीड तास एवढा वेळ दिला, हो. तर याच्यात तुम्हाला काय मिळालं?" हं. सो मी त्यांना एकच म्हटलं, की "सर तुम्ही आज नवीन घर घेताय म्हणून हे सोनं मोडलंय. परंतु आता तुम्ही आईचं, बायकोचं मंगळसूत्र आणि नेकलेस वगैरे मोडतायत. तर तुम्ही येत्या काळामध्ये आईला आणि बायकोला कधीच मंगळसूत्र करणारच नाही का आता?" ते म्हणे, "नाही, नाही करणार आम्ही. जेव्हा बरोबर. पैसे येणार तेव्हा पुन्हा करणार." सो म्हटलं, "आता कोणाकडे करणार?" तर ते म्हणणार ते आपसुकच म्हटले, की "नाही आता अश्विनी ज्वेलर्समध्ये करणार." सो हे जे आहे ना, की लाँग टर्म कस्टमर आम्ही मिळवतो. म्हणजे शॉर्ट टर्म कुठेही फायदा नाही किंवा तो कुठल्याही मार्केटिंग भूलथापाला आमच्याकडे बळी पडलेला नाही आहे. तो आमच्याकडे आलेला ट्रॅडिशनल कस्टमर आहे. आम्ही त्याची खूप किंमत करतो आणि त्याला कसं 100% सॅटिस्फॅक्शन देता येईल, जी त्याची बेसिक गरज आहे, की मला कुठल्याही प्रकारचा तफावत अमाऊंटमध्ये नको यायला. ह्या बरोबर गोष्टी आहे. आम्ही सांभाळतो. त्याच्यामुळे रिपिटेटिव्ह कस्टमर आम्हाला दिसतो आणि मागच्या 37 वर्षामध्ये पहिले, दुसरे कस्टमर देखील आमच्याकडे कंटिन्यू अजूनही रिपिटेटिव्ह येतात. राईट, राईट, राईट. त्याची ही पावती आहे. अमेझिंग. कॉर्पोरेट प्लेयर्सचं जर आपण बघायला गेलो ना, तर जेव्हा ते मार्केटमध्ये उतरतात, तेव्हा ना त्यांच्याकडे म्हणजे एक तर पूर्ण टीम असते, ॲडव्हर्टायझिंग कसं करायचं आहे. त्यामुळे ते प्रत्येक लेव्हलला ते ॲडव्हर्टाईज. त्यांच्याकडे तेवढा रिसोर्स पण आहे. म्हणजे तुम्ही त्यांचे मोठे-मोठे होर्डिंग्ज बघता, न्यूजपेपरमध्ये ॲड्स येतायत, देन डिजिटल मार्केटिंगवर आहे, सोशल मीडिया साईट्सवर एव्हरीवेअर दे आर. सो त्यांच्या ऑफर्स आणि हे सो ते अननोइंगली ते हॅमरिंग होत राहतं सारखं. कॉर्पोरेट प्लेयर्स करतात. पण मग असं सगळं करत असताना ट्रॅडिशनल जे ज्वेलर्स आहेत, ते ह्या स्पर्धेशी, त्यांच्या ह्या टॅक्टिक्सशी, ॲडव्हर्टाइजमेंटसाठी कसं ते टॅकल करतात? किंवा तुमच्याकडे किंवा ट्रॅडिशनल प्लेयर्सकडे अशा पण काही ऑप्शन्स आहेत, तुम्ही पण हे सगळं फॉलो करता? येस, बरोबर आहे तुमचं म्हणणं, की ते जेव्हा येतात मार्केटमध्ये तेव्हा खूप मोठ्या प्रमाणे हॅमर होतं आणि आमचेही कस्टमर त्यांच्याकडे कुठेतरी अट्रॅक्ट होताना Right. दिसतात. परंतु मी जसं सांगितलं, की ट्रॅडिशनल ज्वेलर्स फार इथिक्सला पकडून असतो, की त्याच्या दुकानामध्ये त्याला ते इथिक्स खूप महत्त्वाचे वाटतात. आणि दुसरी गोष्ट आता तुम्ही बघा, की माझं उदाहरण म्हटलं तर माझ्याकडे मॅन्युफॅक्चरिंग युनिट माझं स्वतःचं आहे. हो. त्यामुळे काय होतं, की माझे ओव्हरहेड्स किती कमी करायचे ते मी ठरवू शकतो. ओव्हरहेड्स कमी झाले, की ऑब्व्हियसली मेकिंग चार्जेस कमी होतात आणि कस्टमर अल्टिमेटली स्वतःचा फायदा बघतो. हो. तो जरी बघतोय ती होल्डिंग आहे, तो तिथे जाऊन बघणार की ही ज्वेलरी आहे, अच्छा ही एवढ्या मेकिंगला आहे, तो तिथे चेक करणार. पण तो मला म्हणतो की सर ती ज्वेलरी मला आवडली होती, मग तुमच्याकडे त्याचे मेकिंग चार्जेस काय लागणार? आणि 100% तो आपल्याकडे एकदा खात्री करतो की यांच्याकडे याचे मेकिंग चार्जेस काय आहे आणि मग ते आपण कमी करू शकतो. किंवा स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट असल्यामुळे काय होतं की माझी स्पेशलाइज कारागिरांची टीम आहे. म्हणजे त्याला उदाहरणामध्ये द्यायचं ठरलं तर आता गुजराती लेडीने बनवलेला ढोकळा आणि मराठी लेडीने बनवलेले पोहे. मराठी लेडीला पण ढोकळा बनवता येतो, Right. पण ती लेवल जी गुजराती लेडीला अचीव करता येते ती कदाचित नाही करता येत. आणि गुजराती लेडीला ढोकळ्यामध्ये जी लेवल अचीव करता येते ती पोह्यामध्ये नाही करता येत. म्हणजे ते दोन्ही गोष्टी बनवतात. हो. पण आम्ही तसंच करतो की आमच्याकडे स्पेशलाइज कारागिराची टीम आहे. जो लहानपणापासून एखादा कारागीर समजा मंगळसूत्र बनवतो आणि त्याची स्पेशालिटी मंगळसूत्र आहे, तो बांगडी बनवू शकतो. पण मी स्वतः डिफाईन केलेली टीम आहे की त्याला आम्ही मंगळसूत्रच बनवायला देतो. एका कारागिराला बांगडी बनवता येते तर त्याच्याकडनं आम्ही बांगड्याच बनवून घेतो. सो असं जेव्हा स्पेशलायझेशन ठेवतो आणि तेव्हा जो त्या स्पेशलाइज कारागिराकडून बनवलेला दागिना जेव्हा लोकांच्या समोर येतो तेव्हा लोकांना की वाव,
किती छान आहे. म्हणजे जेव्हा त्यांना कळतं की अरे नाही, क्वालिटी छान आहे, प्रोडक्टची मेकिंग आपल्याकडनं रिजनेबल घेतलेली आहे, बरोबर. त्यावेळेस अशा गोष्टी असतात. आणि मला असं वाटतं आम्ही सोशल मार्केटिंग करत होतो, आम्ही त्याच्यामध्ये मागे नाही आहे, परंतु काय होतं की एरिया वाईज आम्ही लिमिटेड असतो. कारण की हां. आमचं शॉप ज्या एरियामध्ये आहे त्या एरिया वाईज आम्ही लिमिटेड असतो. आणि आम्ही पण सोशल मार्केटिंग करतो. आता आम्ही गाणं केलं होतं आपल्या अश्विनी ज्वेलर्सचं. सो ते वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही इनोव्हेटिव्ह काय मार्केटिंग करता येईल आणि आपल्या एरियाला काय सूट होईल अशा प्रकारची मार्केटिंग आम्ही करत असतो. सो मला असं वाटत नाही की ते चॅलेंज आम्ही तरी आजपर्यंत कधी फेस करत नाहीये. ओके, दॅट्स ग्रेट. आता ना आपण इन्व्हेस्टमेंटबद्दल बोलूयात, की सोन्यात किंवा चांदीसुद्धा तर इन्व्हेस्टमेंट म्हणून त्याच्याकडे लोकं कसं बघतात, म्हणजे बघत आलीच आहेत पहिल्यापासून. आमची पिढी झाली किंवा याच्या आधीची जी ओल्डर जनरेशन होती, त्यांच्यामध्ये इन्व्हेस्टमेंटचे ऑप्शन्स जे होते ते फिक्स्ड होते, की कुठे LIC केली, कुठे कधी रिअल इस्टेट, की एक घरं करून ठेवलं, तर चला वी आर म्हणजे कुठेतरी इन्व्हेस्ट केलं आहे, सिक्युरिटी आहे. पण स्पेशली आता जेनझीजबद्दल आपण बोलायचं झालं, तर मला हे तुमच्याकडनं जाणून घ्यायचं आहे, की त्यांचा अप्रोच कसा आहे? म्हणजे इन्व्हेस्टमेंट म्हणून सोन्याकडे आत्ताची पिढी कसं बघते? नक्कीच. म्हणजे मला असं वाटतं की आपण म्हणतो ना 3.5 मुहूर्त, हे 3.5 मुहूर्त का ठरवले गेले? म्हणजे पूर्वीच्या काळातले लोक तर सोन्यामध्ये इन्व्हेस्ट करतच होते. हे ते रेग्युलर इंटरव्हलमध्ये सोनं परचेस करत होते. त्याच्यानंतर गुरुपुष्यामृतचा मुहूर्त आला, की गुरुपुष्यामृतला सोनं घेतलेलं चांगलं असतं. ॲक्च्युली ह्या सगळ्या गोष्टी का सेट केल्या गेल्या आहे की कुठेतरी माणसाने गोल्ड घ्यावं आणि त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करावी, हा तर एक हेतू आहेच. आणि हा झाला ट्रॅडिशनल लोकांचा किंवा आपल्या जुन्या पिढीचा विचार. परंतु आताची जी नवीन पिढी आहे, हे शेअर मार्केट असेल किंवा म्युच्युअल फंड्स असतील किंवा आता इवन काही जे खरंच चांगले फायनान्शियल ॲडवायझर आहेत, ते म्हणतात की तुमचं सेक्टर जे असलं पाहिजे, की तुमचं सगळ्या सेक्टरमध्ये इन्व्हेस्टमेंट असलं पाहिजे. त्याच्यामध्ये त्यांनी गोल्डला देखील महत्त्व दिलेलं आहे. सो मला असं वाटतं की गोल्डच्या रेटमध्ये जरी चढ उतार असले, पण तुम्ही जर लॉंग टर्म बघितलं तर गोल्डने खूप चांगले रिटर्न्स दिले. आणि मागच्या 5-10 वर्षामध्ये तर 150 आणि 160% जास्त रिटर्न्स आपल्याला गोल्डमध्ये दिसत आहेत. आणि त्याच्यामध्ये पण बऱ्याच जणांचं असं असतं की सर मग गोल्डमध्ये इन्व्हेस्ट केलं तर त्याचे मेकिंग चार्जेस लागलेले असतात, मग अल्टिमेटली त्याचा तर लॉस होतो. पण आता ॲव्हरेज बघायला गेलं तर 13 ते 14% मेकिंग चार्जेस मार्केटमध्ये घेतले जातात. 13 ते 15% आपण म्हणू शकतो. आपण एक ॲव्हरेज 13 जर पकडलं तर 1 लाखावरती 13% जर म्हटलं तर ते 13,000 रुपये होतात. आणि गोल्डचं जे रिटर्न मिळत आहेत ते साधारणतः एक 150-160% मिळत आहेत. सो आपण 1 लाखाला जर 1.5 लाख रुपये आपल्याला मिळत आहेत 1 लाख रुपयाला, म्हणजे 50-60 हजार रुपये ॲप्रिसिएशन मिळतं. तर तुमचे मेकिंग चार्जेस, GST चार्जेस सगळे जाऊन पण तुम्हाला खूप चांगल्या प्रमाणात अमाऊंट मिळते. आणि ती अगेन म्हणजे ती जी तुम्ही ज्वेलरी आहे ती उपभोगतात, तुम्ही ती घालतात, म्हणजे तुम्ही त्याचा एक उपभोग घेतात आणि ती एक काय म्हणतो ना की ते जगतो आपण, म्हणजे त्याचा उपभोग घेतल्यासारखं होतं, की एक वर्थ फिलिंग येते. सो एवढं सगळं करून देखील जर आपल्याला त्याच्यामध्ये चांगले रिटर्न्स मिळत आहेत तर नक्कीच गोल्डला जास्त प्रेफरन्स मिळतोय. आणि आत्ताची जी यंग पिढी आहे ती पेपर गोल्डमध्ये जास्त इन्व्हेस्टमेंट करताना दिसते, की आपल्याला माहिती आहे की सोवरजिन बॉन्ड्स आणि असे बरेचसे ऑप्शन्स आता आपल्याला पेपर गोल्डमध्ये अवेलेबल झाले. परंतु अगेन त्याला एक टाइम लिमिट आहे, गव्हर्नमेंटच्या फ्रेमिंग्स आहेत की 2032 तुम्ही ते लिक्विडेट करू शकतात वगैरे. सो बरेचसे यंग पिढी जी आहे ती आमच्याकडे येते की सर आम्हाला पेपर गोल्ड घ्यायचं आहे, कारण की मी जॉब निमित्ताने बाहेर राहतो किंवा मी घरामध्ये ते ठेवू शकत नाही, माझ्या घरामध्ये तेवढी सिक्युरिटी नाही आहे किंवा मी ते सांभाळून ठेवू शकत नाही. सो मला 50 ग्रॅम गोल्ड घ्यायचं आहे, परंतु मग त्याचं कसं ठेवणार? मग आम्ही त्यांना सिम्पली काय करतो की पेपर गोल्ड इश्यू करतो, की सर हे पेपर गोल्ड आहे, हे तुम्ही तुमच्याकडे ठेवा. याच्यावरती त्यांना एक सर्टिफिकेट दिलं जातं आणि त्याच्यावरती सगळं मेन्शन असतं की हे 50 ग्रॅम गोल्ड, त्याच्यावरती गोल्डचा रेट मेन्शन असतो. आणि ते पेपर सर्टिफिकेट त्यांना आम्ही इश्यू करतो. आणि भविष्यात जेव्हा त्यांना लिक्विडेट करायचं असेल तेव्हा ते आम्ही त्यांना लिक्विडेट करून देतो. सो अशा फॉर्ममध्ये आम्ही ऑप्शन अवेलेबल केल्यामुळे यंग जनरेशन जी आता IT क्षेत्रात आहे किंवा जे प्रोफेशनल्स आहेत, CA आहे, डॉक्टर आहेत, तर ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करताना दिसत आहेत. कारण की गोल्डमधले रिटर्न्स जर तुम्ही बघितले की नेटवर जरी आपण सर्च केलं तर कुठेही बघितलं ते गोल्डचे रिटर्न्स हे 100% वाढत आहेत. आणि असं कधी झालेलं नाही आहे आजपर्यंत की अचानक 90,000चं गोल्ड 50,000 झालं. सो असं फ्युचरमध्येही होणार नाही आहे. आणि कुठलीही आणीबाणी आली किंवा युद्ध झालं किंवा कुठल्याही प्रकारचं संकट आलं किंवा कुठल्याही प्रकारचं भूकंप झाला, काही कुठल्याही अनसर्टनिटीमध्ये गोल्ड तुम्हाला कामाला
कामात येतं. मी जसं म्हटलं की गोल्ड युनिव्हर्सल लिक्विडिटी गोल्डला आहे, त्याच्यामुळे गोल्डमधली इन्व्हेस्टमेंट कधी कमी होणारी नाही आहे. आणि यंग जनरेशन, ओल्ड पिढी कुठल्या ना कुठल्या स्वरूपात त्यांची मीडियम वेगळी आहेत, माध्यमं वेगळी आहेत किंवा बरोबर. त्यांचे प्रेफरन्सेस वेगळे वेगळे आहेत, पण ते कुठल्या ना कुठल्या माध्यमातून प्रत्येक जण गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करताना आपल्याला दिसतं. करेक्ट. तर जनरेशनबद्दल आपण बोलतो आहोत, तर पिढ्यांमध्ये आता जसं जनरेशन गॅप असतात तर त्यांचे लायकिंग्समध्ये पण डिफरन्स आहेत. म्हणजे इन्व्हेस्टमेंट पर्पज सोडला पण दागिने बनवताना सुद्धा जुन्या पिढीचा प्रेफरन्स वेगळा असेल, मे बी आत्ताच्या जनरेशनला लाईट वेट आणि छोट्या छोट्या दागिन्यांमध्ये त्यांचा रस असतो. तर मग हा डिफरन्स तुम्हाला कितपत जाणवतोय? नक्कीच 100% हा डिफरन्स खूप आहे. कारण की जुनी जी पिढी आहे त्यांच्या मनामध्ये असतं की त्यांना असं फॅशन म्हणून ते बघत नाही गोल्डकडे. त्यांचं म्हणणं असं असतं की अरे हां ठीक आहे, माझी युटिलिटी सर्व झाली पाहिजे, मला मंगळसूत्र घालायचं आहे, मग ते मी चोकचं घेऊ मंगळसूत्र, मग त्याच्यामध्ये चोक मंगळसूत्र बनवलं जातं. किंवा आपण त्याला म्हणतो की सितारा पोत, आम्ही त्याला म्हणतो सितारा मंगळसूत्र म्हणतो, की जे चोकमध्ये बनवलं जातं. त्याच्यानंतर गोफ असतो, जो जेंट्स गळ्यामध्ये जे घालतात तो गोफ असतो. बांगड्या, पाटल्या, पोहेहार, त्याच्यानंतर बऱ्याचशा अशा गोष्टी असतात की ज्या 24 कॅरेट गोल्डमध्ये बनवल्या जातात. अशा गोल्डला जुनी पिढी जास्त महत्त्व देते, म्हणजे जे ट्रॅडिशनल ज्वेलरी म्हणता येईल. परंतु त्याच्या ऑपोजिट साईडला जर यंग पिढी जर बघितली ना, तर ती फॅशनला अनुसरून घेणारी आहे. म्हणजे तुमच्या अटायरला ती मॅच होते का, तुमच्या डे टू डे लाईफस्टाईलला ती मॅच होते का. मी जर डॉक्टर आहे तर मग मी कशी ज्वेलरी घातली पाहिजे, मग मी रिअल डायमंडचं पेंडंटच घालेल फक्त, कारण की त्यांना फार असं खूप घालून फिरता येत नाही, कारण की सर्जरीज करायच्या असतात. मग त्यांनी जर खूप असे ज्वेलरी घातली तर त्यांना ते काम करता येत नाही. सो मग ते फक्त एक असं की, पण मग ते महागाचं, म्हणजे ते प्रिशियस, की त्याच्याकडेच लोकांचं अट्रॅक्शन जाईल. आणि जसं आपण म्हणतो की मंगळसूत्र, तुम्ही बघा आता मंगळसूत्र आपण गळ्यात घालायचो, ते आपलं पद्धत आहे किंवा ती पारंपरिक आपली पिढीजात आलेली आपली पद्धत आहे, त्याला एक मान्यता आहे. तर ते मंगळसूत्र आता लेडीज हातामध्ये घालतात. कारण की काय आहे की ते ट्रॅडिशनल जेव्हा आपण ऑफिस वेअरवरती ऑफिसला जातो त्या ऑफिस वेअरवरती ते दिसत नाही, मग ते हातामध्ये घालायला लागले. आणि आता तर आपण फिंगर रिंग सुद्धा बघतो, म्हणजे मंगळसूत्राच्या रिंग्स पण बघतो. सो यंग जनरेशनमध्ये त्याची पद्धत वेगळी आहे, पण ते स्वतःला जेव्हा जसं आवडतं. आणि हेवी ज्वेलरी आता कोणी जास्त यंग जनरेशन करताना दिसत नाही, कारण की ती फक्त ओकेजनली वापरता येते. जेव्हा तुमच्या घरात लग्न असतं किंवा काही वेगळा प्रोग्राम असतो त्यावेळेस तुम्ही वापरतात, परंतु डे टू डे लाईफमध्ये वापरता येईल, मला अशा वेगवेगळ्या ओकेजन्सला, अशा वेगवेगळ्या मिटिंग्सला वापरता येईल अशी जी लाईट वेट ज्वेलरी आहे, तिला आता जास्तीत जास्त प्रेफरन्स मिळताना दिसतोय. अच्छा, सही आहे. मला ह्यालाच धरून आणखीन एक तुम्हाला असं विचारायला आवडेल की जनरेशनचा सोन्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला आहे का? म्हणजे आता ही जसं तुम्ही म्हणालात की यंग जनरेशनचा प्रेफरन्स आहे की रोज युटिलिटीसाठी त्यांना गोल्ड हवं आहे किंवा इन्व्हेस्टमेंटमध्ये हवं असेल तर ते प्रेफर करतात की गोल्ड बॉन्ड्स वगैरेमध्ये त्यांचा प्रेफरन्स दिसतोय. तर तसं ओल्ड जनरेशनचा आता काही चेंज झालं की ठीक आहे, मोठी यूथ जो काय करतो की चला तुम्ही म्हणताय तसं आपण करू, की अजूनही त्यांचा वेगळा अप्रोच आहे? नाही, 100% त्यांचा एक वेगळा अप्रोच आहे, नक्कीच तो आपल्याला दिसून येतो. आणि यंग जनरेशन जसं आपण म्हटलो की ते फॅशन आणि याला धरून ज्वेलरी घेतात. त्यांना मला असं वाटतं की त्यांच्याकडे कसं असतं की सर 2% मेकिंग चार्जेस जास्त घ्या, पण मला हवं तशी ज्वेलरी बनवून द्या, मला ही अशी हवी. ते तिथे तो विचार करत नाही. पण जी जुनी पिढी आहे ना, ती आजही पारंपरिक दागिने घालताना दिसते, किंवा ती का, त्याचं रिझन असं आहे की गोल्डचं महत्त्व आहे ना प्रत्येकाच्या दृष्टीने फार वेगळं आहे. मी त्याला तुम्हाला एक उदाहरण देतो, म्हणजे ते उदाहरण खूप सुंदर राहील मला असं वाटतं याच्यासाठी, की माझ्याकडे ना एक 80 ते 85च्या वयाच्या साधारणतः एक आजी आहे, आणि त्यांच्या इकडच्या कानाला 5 होल आणि इकडच्या कानाला 5 होल आहेत, आणि त्या प्रत्येक होलमध्ये 2-2 ग्रॅमची बाळी चोख सोन्याची त्यांनी घातली. इकडून 2 ग्रॅमचे 2-2 10 ग्रॅम इकडे, 10 ग्रॅम इकडे, असं सोनं त्यांनी घातलेलं आहे. तर मी त्या माझ्याकडे कायम सोनं घ्यायला येतात, काही लागलं त्यांच्या मुलीला, नातीला लागलं तर ते घ्यायला येतात. आणि त्याचं महत्त्व बघा, मी तुम्हाला दृष्टिकोन सांगतो की बघण्याचा दृष्टिकोन कसा असतो. की आजी एक दिवस माझ्याकडे आल्या आणि मला म्हटलं की अक्षय, हे इकडची दोन्ही बाळ्या काढून मला पैसे दे. म्हटलं काय झालं? अरे नाही, म्हाताऱ्याला बरं नाही आहे. म्हणजे बघा की त्यांच्या घरच्या माणसाला बरं नाही आहे म्हणून त्यांनी ती बाळी काढली, ती मला दिली, ते सोनं, त्या सोन्याचे पैसे केले, आणि थोड्या दिवसांनी पुन्हा त्या आजोबांना घेऊन आले
आणि म्हणे की अरे आता बरं वाटतंय, आता पुन्हा मोडली होती ना बाबासाठी, आता परत करून दे. Oh, सो wow. बघा म्हणजे गोल्डचा प्रत्येक पिढीकडे म्हणजे प्रत्येक पिढीचा त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आणि त्याचं जे महत्व आहे हो. ते म्हणजे हे एक छोटासा अनुभव सांगितला, आता अंगावर काटे आले. सो हे अनुभव आपण शब्दात मांडू शकत नाही आणि याचा Correct. प्रत्येक पिढीचा याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन फार वेगळा आहे. म्हणजे जेव्हा त्या आजींनी पुन्हा त्या आजोबांना घेऊन गोल्ड करायला आले तेव्हा मला इतकं बरं वाटलं की अरे हा अशाही पद्धतीचं असतं. आणि मग मी त्यांना एक प्रश्न विचारला, मग आजी म्हटलं तुम्ही हे सगळं कानात कशाला घालून ठेवतात, तुम्ही वेढे करून ठेवा ना, तुम्हाला हा. किती त्रास होतो किंवा बरोबर हे आहे. तुम्ही 5 ठिकाणी छेदलंय. मग ते म्हणतात की बाबा सांभाळणार कुठे. हम्म. अगेन तो प्रश्न म्हणजे बघा आता यंग जनरेशन पेपर गोल्डकडे जात आहे, पण जुनी जनरेशन अजून पण म्हणते की नाही ह्याच्यात कानात असलं म्हणजे कोणी काढू शकत नाही, माझ्या कानामध्ये ते फिक्स केलेलं आहे. सो मला जेव्हा गरज लागेल तेव्हा मी ते लिक्विडेट करते राईट. आणि माझी गरज भासली की मी पुन्हा तुझ्याकडनं करून घेते. बरोबर. सो हा किती एक वेगळा दृष्टिकोन आहे गोल्डकडे Actually. बघण्याचा, त्यांचा दृष्टिकोन आपल्याला Seriously. अनुभवायला मिळाला. अमेझिंग. ही जी स्टोरी तुम्ही सांगितलीत ना, तर याच्यावरनं मला म्हणजे असं वाटतंय किंवा ते बरोबर आहे का ते तुम्हीच सांगा, की ग्रामीण भागामध्ये म्हटलं किंवा ओल्ड जनरेशनला जर म्हटलं तर अजूनही सोनं त्यांच्याकडे असेल, चांदी त्यांच्याकडे असेल तरच त्यांना कुठेतरी सिक्युअर वाटतंय का? कारण की म्हणजे की जसं तुम्ही ही आत्ता गोष्ट सांगितली की असं घडलं होतं. तर आता क्विक लोन्स आणि बाकी ऑप्शन्स पुष्कळ आहेत फायनान्सेसचे. पण तरीसुद्धा ह्या जनरेशनला किंवा ग्रामीण क्षेत्रात त्यांचा प्रेफरन्स सोनाकडेच आहे, की जर सिक्युरिटी किंवा काही अडीअडचण आली तर आपल्याकडे हे असायला पाहिजे. बरोबर. याची 2-3 कारणं असू शकतात. मला असं वाटतं की आत्ताची यंग जनरेशन मोबाईल आणि पेपर गोल्ड इन्व्हेस्ट करण्यामध्ये किंवा ॲप्स यूज करण्यामध्ये युजर फ्रेंडली आहे. राईट, राईट. आता तुम्ही मला सांगा की 70 वर्षाच्या आजींना आजही मोबाईल वापरता येत नाहीये हो. किंवा ते आजही तितक्या चांगल्या पद्धतीने पेपर गोल्डमध्ये किंवा ॲप ओपन करून कसं काय गोल्ड इन्व्हेस्ट करणार. बरोबर. सो ते फिजिकल गोल्ड 24 कॅरेट गोल्ड बाय करून ठेवण्यात प्रेफरन्स करतात की त्यांना माहिती की अरे हां हे पैसे मला कधी देणार आहे आणि हे वाढत राहणार आहे. सो त्यांना त्याच्यामध्ये कम्फर्ट वाटतो. दुसरी गोष्ट, कुठल्याही प्रकारची अडचण असेल, मेडिकल इमर्जन्सी असेल, काही घरात ॲक्सिडेंट झाला असेल किंवा कुठली गोष्ट असेल ना जिथे आपल्याला पैशांची इमिजिएट गरज आहे, त्या इमिजिएट गरजेला तुम्हाला सोनं कधीही कामात येतं. त्याचं रिझन असं आहे की आता समजा तुम्ही बँकेत गेले की बँकेमध्ये आपल्याला लोनचं ऑप्शन आहे, तुम्ही घर घेतलंय किंवा जे काही असेल त्याला लोनचं ऑप्शन आहे बँकमध्ये. परंतु बँक तुम्हाला 10 लाख रुपये लोन देताना किती डॉक्युमेंट्स घेते. हो. भरपूर सारे डॉक्युमेंटेशन असतात, त्या प्रोसेसला एक वेळ असतो आणि त्या वेळेनंतर कुठेतरी तुम्हाला ती एक सर्टन अमाऊंट इश्यू केल्या जाते. अनेक प्रकारचे कोलॅटरल्स त्याच्यासोबत घेतले जातात. पण जर तुमच्याकडे गोल्ड असेल तर ते एकदम क्विकली लिक्विडेट होतं. त्यामुळे ते खूप चांगलं एक मीडियम मानलं जातं. आणि आता तुम्ही बघा ना, बँक्समध्ये देखील ऑप्शन आहे की तुम्ही सोनं तारण ठेवून अमाऊंट घेऊ शकतात. म्हणजे बऱ्याचशा बँक्सचे आपण ॲड बघतो की क्विक 10 मिनिटामध्ये तुम्हाला लोन मिळेल. म्हणजे काय की तुम्ही जर गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली असेल, नो डाऊट की तुम्हाला त्याच्या 65%च ते लोन पास करतात. कारण की बँकेचे ते RBIचे जे सगळे रूल्स आहेत ते त्यांना फॉलो करून तुम्हाला लोन द्यावं लागतं. पण तुम्हाला 5व्या ते 7व्या मिनिटाला लोन मिळतं. सो लोकांकडे जेव्हा पैसा असेल ना तेव्हा ते प्रेफर करतात की गोल्ड घेऊन ठेवू. म्हणजे पुढे कुठेही मला जर अडचण आली, कुठेही मला जर काही माझा प्रसंग आला किंवा मला घर घ्यायचं असेल, एखादं चांगलं काम करायचं असेल ज्याच्यासाठी मला पैसा उभा करायचा आहे, त्याच्यासाठी मला गोल्ड कामात येणार आहे, ही कुठेतरी बॅकएंडला ती थॉट प्रोसेस आता खूप पक्की होत चालली आहे. आणि जसं जसं गोल्ड वाढत आहे तसं जसं रिटर्न्स त्यांना जास्त मिळत आहेत तसं जसं गोल्डकडे इन्व्हेस्टमेंट करण्याचा जो ऑप्शन आहे तो जास्त लोकांचा आता आपल्याला वाढलेला दिसतोय या सगळ्या कारणांमुळे ॲक्च्युली. आणि जर पण गोल्डच्या फ्युचरबद्दल बोलायचं झालं तर मी ह्याच्यासाठी विचारते की आजकाल ना ऑप्शन्स खूप आले आहेत. एक तर लाईटवेट दागिने झाले, देन अँटी टार्निश वगैरे पण ऑप्शन्स येतात, लोक वापरत आहेत आजकाल. आणि त्याच्यात लॅबग्रोनचा एक नवीन ॲस्पेक्ट सुरू झाला आहे की लॅबग्रोनमध्ये लोकांचा प्रेफरन्स जास्त दिसतोय असं स्टडीज म्हणतात की लॅबग्रोन जेव्हापासून आलं आहे तेव्हापासून मग गोल्ड इंडस्ट्रीला त्याच्यामुळे काही इश्यू होतोय, कसं चाललं आहे त्यांचं? मला असं वाटतं की लॅबग्रोन स्टोन जरी आले ना तरी गोल्ड इंडस्ट्रीला ते बूस्टरच आहे. म्हणजे मला असं वाटतं की लॅबग्रोन आल्यानंतर ते स्टड कशात करणार. हो. त्याला स्टड करायला तर त्याला गोल्डच लागेल. राईट. सो मला असं वाटतं की रिअल डायमंड जे होते ना ते एका क्लाससाठी होते की अरे हां प्रीमियम क्लास जो आहे ना तो रिअल डायमंड वापरतो. पण आता त्याला सबस्टिट्यूट जे लॅबग्रोन्स आलेले आहेत
ते लॅब ग्रोन्स हे मिडल क्लास लोक देखील प्रेफर करू शकतात. त्याच्यामुळे झालं काय की उलट ती ज्वेलरी बनवण्यासाठी गोल्ड इंडस्ट्रीला कुठेतरी बूस्टरच मिळतोय असं मला वाटतं. आणि गोल्ड फ्युचर जसं तुम्ही म्हटले की रेट वाढतोय, त्याच्यामुळे लोकांची इन्व्हेस्टमेंट वाढते. बऱ्याच लोकांचं कोविड जेव्हा झालं ना, तेव्हा कोविडच्या काळामध्ये बऱ्याच लोकांचे बँकमध्ये पैसे होते की अरे सर एवढा बँक बॅलन्स होता पण आपण घरात बसून होतो, हतबल होते लोक. सो त्यांना कुठेतरी ती फिलिंग तेव्हापासून आली की अरे जगून घेतलं पाहिजे. माझे 10 लाख रुपये बँकेत पडले, त्याच्यापेक्षा त्या 10 लाख रुपयाचं मी बांगड्या बायकोला करून देतो. ते एक दिल्याचं फिलिंग, त्या बायकोला ते वापरल्याचं फिलिंग, तिच्या मनामध्ये त्या भावना की मला नवऱ्याने हे गिफ्ट केलेलं आहे, म्हणजे हे कुठेतरी फिलिंग. आणि त्या जर तुम्ही 24 कॅरेटमध्ये केल्या, 22 कॅरेटमध्ये जरी केल्या, तर त्याचं कुठेतरी रिटर्न मिळणार आहे. म्हणजे डोक्यामध्ये काय की जे 7% रिटर्न आपले बँकेत वाढणार होते ते गोल्डमध्ये तर 7 पेक्षा जास्त वाढत आहेत. परंतु बायकोला गिफ्ट दिल्याचं सुख, आईला मुलीला गिफ्ट दिल्याचं सुख ते मिळतं. म्हणजे ते उपभोग घेतल्यानंतर सुद्धा त्याचं आपल्याला इन्व्हेस्टमेंटच्या स्वरूपामध्ये जर चांगलं ॲप्रिसिएशन मिळतंय, तर मला असं वाटतं की नक्कीच गोल्डचं फ्युचर हे ब्राईट आहे. आणि एवढे रेट वाढत आहे, आमचं ऑब्झर्वेशन आहे हायर रेट हायर कस्टमर. जेवढा रेट वाढतो ना तेवढं कस्टमर आमचं वाढतंय की ते त्याचा फॉर्म बदलू शकतो किंवा ते लाईट वेट ज्वेलरी प्रेफर करू शकतात किंवा ट्रेंड लाईट वेट ज्वेलरीचा आलेला आहे आता. कारण की पूर्वीच्या काळात काय होतं, 40 ग्रॅमच्या मंगळसूत्राची किंमत समजा 50,000 जेव्हा भाव होता, 5-24 2 लाख रुपये व्हायची. आता 2 लाखामध्ये 4 तोळ्याचं मंगळसूत्र बसत नाही. त्यांचं बजेट तेवढंच आहे की सर आम्हाला 2 लाखाची ज्वेलरी करायची, बजेट तेवढं आहे. पण आता ग्रॅमेज कमी जरी बसतात, परंतु गोल्ड घ्यायचं हे पक्का आहे. अरे हा हे पैसे आपल्याला गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करायचे. त्यामुळे ज्वेलरीचं येणारं फ्युचर देखील ब्राईटच आहे आणि येणारा काळ देखील चांगलाच आहे ज्वेलरी फील्डसाठी. सर तुम्ही जसं आत्ता म्हणालात की लोकांचा कल आहे सोन्याकडे, वाढतोच आहे, फ्युचरमध्ये पण वाढेल. आणि आजकाल सध्या सगळ्यांना मिनिमलिस्टिक किंवा कमी ग्रॅममधली ज्वेलरीमध्ये सोन्याचंच आपण बघायचं झालं, कारण भाव खूप वाढतोय, तर प्रेफरन्स त्याच्यात असतो की कमी वजनामध्ये चांगले चांगले डिझाईन्स त्यांना पाहिजे असतात. तर मग सतत एक चॅलेंज तुम्हाला नाही वाटत का? तुम्ही इनोव्हेशन किंवा हे कसं मॅनेज करता? कारण किती डिझाईन्स बनवणार? एखादं तुम्ही त्याच्यावर काय 4-5 प्रकारे, कानातले झाले, गळ्यातलं झालं, बांगड्या झाल्या, जर आपण बघायला गेलं मेन चेन झाली, ह्याच्यात काय इनोव्हेशन? सारखं कसं तुम्ही मग कस्टमरच्या डिमांड सॅटिस्फाय करता? किंवा असं काय तुम्ही करता की त्यांना असं वाटतं की ठीक आहे, जे काय मला मिळतंय ते छान आणि नवीन मिळतंय, माझ्या मनासारखं मिळतंय? बरोबर आहे. आता जसा कस्टमर वाढतो आणि आमच्याकडे अपेक्षेने येतो की सर मला तुमच्याकडे काहीतरी नवीन हवं आहे किंवा माझा हा असं कन्सर्न आहे ना, अशी ज्वेलरी मला हवी, तेव्हा मला असं वाटतं की खरोखर आहे की तेव्हा खरंच सगळे काय म्हणतात ना, आपले स्किल्स पणाला लागतात की अरे यार हे कस्टमर एवढ्या अपेक्षेने आपल्याकडे आलाय तर आपण त्याला फुलफिल केलं पाहिजे. मी माझ्या दुकानात झालेलं एक छोटंसं उदाहरण देतो. रिसेंटली आम्ही ते केलं आहे. एक लेडी आहे, त्यांचं नाव इथे डिक्लेअर नाही करणार. त्या लेडीने मला सांगितलं की अक्षय तुला फ्री हँड आहे आणि 10 तोळ्याचं मंगळसूत्र तुला करायचं आहे. सो मी आजूबाजूच्या तिथे माझी बहीण जवळच त्यांच्या राहायची, सो त्यांच्याकडनं मी रिव्ह्यू घेतला की ह्या मॅडम कशा आहे. तर ती बोलली की खूप श्रीमंत आहेत पण खूप डाऊन टू अर्थ आहे. म्हणजे इव्हन आमच्या छोट्या छोट्या भिशी असतात त्याच्यामध्ये पण त्या आदराने येतात, सगळ्यांशी बोलतात आणि म्हणजे जिथे गरज असेल तिथे मदत वगैरे करतात. आणि असं सगळं मी त्यांचा रिव्ह्यू घेतला. म्हणजे काय की ही जी व्यक्ती आहे ती खूप चांगली आहे. म्हणजे काय तर त्यांचं नेचर कसं आहे, सोन्यासारखं आहे. तर सोन्यासारखं नेचर आहे. मग मी त्यांना डिझाईन करताना आपट्याच्या पानाच्या वाट्या डिझाईन केल्या की हे सोनं आहे ना, हे व्यक्तिमत्व सोनं आहे. सो त्याला डिझाईन केलं ते आपट्याच्या पानांच्या वाट्या, हे मी स्वतः डिझाईन केलं आणि त्या डिझाईन करून त्यांना मग नंतर कॅट ड्रॉइंग करून मग त्यांना अप्रुव्हलला पाठवलं. त्यांना ते खूप आवडलं आणि मग ती त्यांच्या स्वभावाला आणि त्यांना मॅच असणारी अशी ज्वेलरी मी त्यांना बनवून दिली. सो आज तुम्हाला सांगतो की त्यांच्याकडून माउथ पब्लिसिटीने मला किती कस्टमर, किती ग्राहक जोडले गेले की काहीतरी नवीन. तसंच एक ॲडव्होकेट मॅडम माझ्याकडे आल्या होत्या की मग मला मंगळसूत्र बनवायचं आहे. सो आम्ही ते त्यांच्या प्रोफेशनला, त्यांच्या ट्रॅडिशनला मॅच होणारं 70% ब्लॅक आणि 30% येल्लो असं दिसेल असं एक मंगळसूत्र डिझाईन केलं, जेणेकरून ते त्यांच्या ट्रॅडिशनलवरती पण ब्लॅक मंगळसूत्र जायचं आणि त्यांच्या प्रोफेशनला पण जायचं. सो ते बघितल्यानंतर कोणालाही लगेच कळेल की ही व्यक्तिमत्व काय. सो अशा प्रकारचं वेगवेगळ्या गोष्टी आम्ही करत असतो. आणि जसं तुम्हाला मी सांगितलं की मॅन्युफॅक्चरिंग युनिट माझं स्वतःचं आहे, त्यामुळे आम्हाला खूप चांगल्या दर्जाचं म्हणजे नवीन डिझाईन्स देता येतात. कारण की माझे काही मित्र आहेत किंवा काही दिल्लीची प्रोफेशनल ज्वेलरी डिझायनिंगची टीम आहे, आम्ही ती सुद्धा हायर करतो की तुम्ही नवीन
डिझाईन्स आम्हाला बनवून द्या, आम्ही त्या आमच्या वर्कशॉपमध्ये बनवतो. अगेन गोल्डचे एक्झिबिशन्स असतात, मोठे मोठे वर्ल्ड एक्झिबिशन्स असतात. बँगलोरला Okay. असतं, चेन्नईला असतं, मुंबईला आपल्या गोरेगावला असतं. IIJS म्हणून एक्झिबिशन आहे, GJC म्हणून एक एक्झिबिशन आहे. ह्या एक्झिबिशनमध्ये मोठ्या मोठ्या प्रकारचे ट्रेडर्स आलेले असतात आणि त्यांच्या ते ज्वेलरी प्रेझेंट करत असतात. सो ते एक्झिबिशन्स आम्ही अटेंड करतो. त्याच्यामध्ये काय नवीन ट्रेंड आला आहे, म्हणजे एक नवीन काय आपल्या कस्टमरला देता येईल, रोज काहीतरी नवीन त्याच्यावरती अभ्यास सुरू असतो. अच्छा. आणि अशा पद्धतीने आम्ही त्यांना रोज सॅटिस्फाय करण्याचा प्रयत्न करत असतो. मग हे झालं सोन्याचं. मग असंच चांदीमध्ये पण होतं, कारण आता चांदीमध्ये सुद्धा ज्वेलरी बनायला लागली आहे. चांदीच्या दागिने सुद्धा आजकाल तितक्याच हौशीने लोकं वापरतात. नाहीतर पूर्वी असं होतं की चांदीचे दागिने काय घातले, सोन्याचे परवडत नाहीत म्हणून चांदीचे दागिने घातले, असं एक पूर्वी म्हटलं जायचं किंवा मिथ होतं, जे काय असेल. पण आता ती एक वेगळी आवड डेव्हलप झाली आहे लोकांमध्ये. मी असं बघते, म्हणजे जनरली लोकांना आवडतं की चांदीचं दागिने वापरले की प्रत्येक ठिकाणी काय सोनं सोनं गोल्ड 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 गोल्ड, तर ते प्रत्येक आउटफिटनुसार त्यांचं वेगवेगळं असतं. सो मग हा कल खरंच वाढताना तुम्हाला दिसतोय का? किंवा मध्ये जेव्हा लोक येतात विकत घेण्यासाठी, मग त्यांचा प्रेफरन्स कशात आहे? भांड्यांमध्ये आहे, मूर्तींमध्ये आहे की दागिन्यांमध्ये आहे? चांदीमध्ये आहे ना, आपल्याला ट्रॅडिशनली आपले जे पूजा उपकरणं आहे, हम्म. ते तामन असेल, हो. दिवा असेल, घंटी असेल किंवा घरातल्या मूर्त्या असतील, हम्म. हे तर ट्रॅडिशनली लोक परचेस करतातच. म्हणजे मला नाही असं वाटत की मराठी ट्रॅडिशनचा माणूस आहे किंवा महाराष्ट्रातील माणूस आहे किंवा भारतातील माणूस आहे, त्याच्याकडे असं कुठला सेट नाही आहे. म्हणजे त्याची डिझायर असते की आपल्या घरामध्ये चांदीचे देव आपल्या देवाऱ्यामध्ये पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचे, देवाचे टाक जे आपण बनवतो ते चांदीमध्ये बनवतो. सो आपल्या ज्या पारंपरिक प्रथा रूढी आहेत त्या देखील बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की ज्या आपण चांदीमध्ये प्रेफर करतो. त्याच्यानंतर भांडी आहेत, भांडी देखील आपण चांदीमध्ये मोठ्या प्रमाणात घेतो. परंतु आता या सगळ्यांच्या पलीकडे काय झालं आहे की जसं चांदीकडे लोक का वळत नव्हती, त्याचं रिझन माहिती का तुम्हाला? सगळ्यात महत्त्वाचं रिझन की त्याला फिनिशिंग नसायची. अच्छा. गोल्ड जसं फिनिशमध्ये बनतंय हो. तसं चांदीचं फिनिश हे त्याच्या कम्पॅरेटिव्हली फार कमी असायचं. अच्छा. पण आता जशी स्टर्लिंग ज्वेलरी आली, स्टर्लिंग सिल्वर आपण ज्याला म्हणतो, 925 ज्वेलरी, की ज्या स्टर्लिंग ज्वेलरी, इटालियन सिल्वर आपण त्याला म्हणतो, की त्याच्यामध्ये काय मिळायला लागलं लोकांना, की जसं सोन्याच्या दागिन्याची फिनिशिंग येते तशीच चांदीच्या दागिन्यांना देखील फिनिशिंग यायला लागली. राईट. म्हणजे ते जे तुम्हाला मी म्हटलं की गव्हर्नमेंट ने काही क्लस्टर्स ला मान्यता दिली आहे किंवा ज्वेलरी फील्ड मोठ्या प्रमाणात वाढावं याच्यासाठी गव्हर्नमेंटनी देखील काही स्कीम्स आणल्या आहे. आणि ते क्लस्टर देखील होतात. म्हणजे त्या क्लस्टरमध्ये मग 10 ते 12 मोठे ज्वेलर्स एकत्र येऊन मोठं मॅन्युफॅक्चरिंग करतात. म्हणजे एक रिंग जर डिझाईन बनवायची तर तिचे 1 लाख पीस बनवतात. तर ते असं त्यांचं मोठ्या स्केलवरती मॅन्युफॅक्चरिंग होतं. हे असं मॅन्युफॅक्चरिंग स्टर्लिंग सिल्वरचं व्हायला लागलं आणि मग त्याचं मोठ्या प्रमाणामध्ये इम्पोर्ट देखील व्हायला लागला आणि एक्सपोर्ट देखील व्हायला लागला. म्हणजे इटलीवरून काही ज्वेलरी आपल्याकडे यायला लागली, जी आपली पारंपरिक ज्वेलरी ती बाहेर जायला लागली. सो अशा दोन्ही गोष्टी व्हायला लागल्या आणि त्याच्यामुळे आता सिल्वर ज्वेलरीकडे देखील लोकांचा कल वाढलेला दिसतोय, कारण की त्यांना ती फिनिशिंग आणि तो टच तसा मिळतोय जो गोल्डमध्ये मिळायचा, ते सगळं मिळतंय. सो त्याच्यामुळे मला असं वाटतं की चांदी मध्ये देखील वाढ होताना दिसते. आणि जसं तुम्ही याला अनुसरून विचारलं होतं की तुम्ही नवीन कसं देतायत किंवा कशा पद्धतीने नवीन तुम्हाला देता येत आहे चांदीमध्ये देखील, तर मी तुम्हाला सांगतोय बघा, ग्राहक हाच आमचा मोटिवेशन असतो. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं मोटिवेशन आम्हाला कस्टमरच असतो, की तो आम्हाला मोटिवेट करत असतो की अरे हां, आता यांना नवीन काय देता येईल. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की बॅकएंडला एक कंटिन्यू ना थॉट चालू असतो की मला अशा प्रोसेसने हे करायचं आहे. तर मी ते छोटं उदाहरण देतो तुम्हाला की एक सरस्वतीची मूर्ती आहे. ती सरस्वतीची मूर्ती, तिचं वजन आहे समजा फॉर एक्झाम्पल 30 ग्रॅम्स. सो त्या 30 ग्रॅम्सच्या मूर्तीला बनवताना आम्ही 6 ते 7 महिने घेतले. ही त्याची विणा किती डिग्री सेल्सिअसला असली पाहिजे, तिचे पाय किती दिसले पाहिजे, तिचा गजरा किती दिसला पाहिजे, तिची वेणी किती दिसली पाहिजे. सो ती मूर्ती बनवताना आम्ही सगळ्या बारीक मायन्यूट गोष्टींचा विचार केला. त्याच्यानंतर माझ्या परिचयातले काही गुरुजी आहेत, त्या गुरुजींना आम्ही भेटलो की गुरुजी मग तुम्ही याच्या मूर्ती अभ्यासक ते होते, त्या अभ्यासातून आम्हाला कळलं की अरे हां, ह्या गोष्टी अशाही असतात. मग त्याच्यातून तो आम्ही अभ्यास केला आणि मग ती एक चांदीची मूर्ती आम्ही कुठेतरी फायनल केली. आणि ती बनवल्यानंतर जे सॅटिस्फॅक्शन असतं ना, म्हणजे मला असं वाटतं की जर मला विचारलं की तुमचं पॅशन किंवा तुम्ही हे कशा पद्धतीने कस्टमरला जपतात, तर मी अशा पद्धतीने जपतो की म्हणजे त्याच्यातून मिळणारा नफा किती. तर समजा 30 ग्रॅमची मूर्ती असेल, 3 रुपये ग्रॅम जर नफा पकडला तर 90 रुपये मला मिळतात. परंतु ते मूर्ती मी चांगली बनवू शकलो याचं जे सॅटिस्फॅक्शन मला आहे ना, की म्हणजे
माझं पुढे जाऊन व्हिजन असं आहे की मी ज्वेलरीच अशी बनवावी की बरोबर. माझ्या कस्टमरला माउथ पब्लिसिटीने तर कस्टमर माझ्याकडे येत असे, पण माझी ज्वेलरी मी इतकी चांगली बनवावी की त्या ज्वेलरीला बघून लोकांनी विचारायला पाहिजे की हे कुठून घेतलं, अच्छा हे इथे घेतलं का, मग मी इकडे जाते, मग ते हो. माझ्याकडे आले पाहिजे. हा राईट. माझं पुढचं व्हिजन आहे. सो ती मी मूर्ती छान बनवली आणि माझ्या एक मॅडम आहे, त्यांनी त्यांच्या रिलेटिव्हला गिफ्ट केली. एक स्टोरी आहे छोटीशी, त्याला लागूनच आहे, ती सांगतो तुम्हाला. ती त्यांना गिफ्ट केली. तिथे त्यांच्या काही मैत्रिणी आल्या होत्या ठाण्याच्या, लोकलमधल्या त्यांच्या मैत्रिणी होत्या. त्यांनी विचारलं की अगं ही मूर्ती तू कुठे बनवली, किती सुंदर आहे, पुण्या मुंबईमध्ये देखील अशी मूर्ती होत नाही. म्हणजे बघा की त्याचे रिटर्न्स कसे आपल्याला मिळतात की एवढे एफर्ट्स आपण टाकतो, पण भगवंत आपल्याला ते कुठेतरी रिटर्न्स देत असतो बॅक एंडला. तर त्याचे रिटर्न्स कसे मिळाले, तर त्यांनी ती मूर्ती बघितली आणि त्यांनी मला फोन केला की अक्षय, अरे घरात असं असं आहे आणि आम्हाला सिल्वर ज्वेलरी सगळी बाय करायची आहे, काही पूजा उपकरणं आहेत, काही भांडी आहेत, काही मूर्त्या आहेत, सगळं बाय करायचं आहे, तर आम्ही येतो. सो तो कस्टमर ठाण्यावरून खास गाडी करून नाशिकमध्ये आला. माझ्या दुकानामध्ये त्यांनी सगळी ती ज्वेलरी परचेस केली. सो बघा की ती 30 ग्रॅमची मूर्ती खूप छान मन लावून बनवली. त्याचा रिटर्न्स मला काय मिळालं की ते कस्टमर एवढ्या लांबून आपल्यापर्यंत आलं. सो मला असं वाटतं की आपण जर मनापासून कस्टमरला द्यायला लागलो ना, तर कुठल्याही बाउंड्रीज नाही आहे तुमच्या बिझनेसला. तर ते कस्टमर आपोआप तुमच्याकडे येणार, कारण की तुमच्याकडे ती क्वालिटी आहे, तुमच्याकडे तो दर्जा आहे आणि तुमच्याकडे ते व्हिजन आहे. तुम्ही जर प्रोडक्ट चांगलं दिलं तर मला असं वाटतं की लांबून पण लोक तुमच्याकडे येऊ शकतात. अगदी एक्झॅक्टली. आणखीन एक ना, दुबईतून सोनं आणायचं हे खूप जणांचं असतं. म्हणजे गमती जमतीमध्ये पण असं की दुबईला चालली आहेस का, माझ्यासाठी सोनं घेऊन ये, किंवा काय सोनं आणलं, म्हणजे बाकी काही नाहीये, तर ते सोन्या आणि दुबई हे एक वेगळं गणित असतं. तर कारण आता मध्यंतरी न्यूजमध्ये पण एक आलं होतं, कुठल्या तरी एक ॲक्ट्रेसनी इलिगल ह्याच्यानी बऱ्यापैकी दुबईतून सोनं आणण्याचा प्रयत्न केला, पण ते कसं पकडलं गेलं अँड ऑल, तो पण एक विषय आहे. तर ह्याच्याकडे तुम्ही कसं बघता की अजूनही, कारण तिथे स्वस्त मिळतं सोनं, तर खरंच तिथे स्वस्त मिळतं का, आणि मिळतं तर मग काय रिझन्स आहेत? म्हणजे टॅक्सेशन आणि हे डिफरंट आहे, पण मग आता अजूनही तीच कन्सेप्ट आहे की इंडियन गव्हर्नमेंटनी पण काही त्याच्यावर सोल्युशन काढलंय? नाही, काय माहिती आहे का, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं बघा, जेव्हा दुबईला जातो ना त्यावेळेस दुबई हे गोल्ड हब म्हणून आपण ओळखतो की दुबईमध्ये खूप गोल्डचे शोरूम्स आहेत, खूप तिथे गोल्ड इम्पोर्ट होतं, असं सगळं आपल्याला माहिती असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग जो याच्यामध्ये आहे ना, तो टॅक्सेशन. म्हणजे भारतामध्ये जी गोल्डवरती इम्पोर्ट ड्युटी लागते आणि त्याच्यानंतरचे जे आपले टॅक्सेस लागतात, तर ते टॅक्सेसचं प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळे आपल्याकडे गोल्ड इथे थोडंसं महाग मिळतं. आणि कम्पॅरेटिव्हली दुबईमध्ये जे टॅक्सेस आहेत ते त्यांच्या गव्हर्नमेंटप्रमाणे कमी आहेत, त्याच्यामुळे तिथे त्या प्राइसिंगमध्ये फरक पडतो. मला असं वाटतं पूर्वी हा फरक एक 5 ते 6 हजाराच्या दरम्यान होता, की तुम्ही जर दुबईमध्ये गोल्ड बाय केलं आणि ते जर इंडियामध्ये सेल केलं तर तुम्हाला एक ॲव्हरेज 5,000 रुपये ॲप्रिसिएशन मिळायचं. अगेन त्याच्यावरती पर तोळा पर तोळा त्याच्यावरती 4,500 ते 5,000 मला असं वाटतं ॲप्रिसिएशन मिळायचं. आणि अगेन त्याच्यावरती तुम्हाला लिमिटेशन्स आहेत की तुम्ही ते किती आणू शकता, त्याच्यावरती लिमिटेशन्स तर आहेच. पण आता ज्यावेळेस आपल्या मिनिस्टरने जेव्हा डिक्लेअर केलं ऑक्टोबरमध्ये, जेव्हा आपलं बजेट होतं त्यावेळेस डिक्लेअर केलं, ते गोल्डवरची इम्पोर्ट ड्युटी कमी केली. तेव्हा तुम्ही बघा की तो डिफरन्स लगेच 3,000वरती आला. जो 5-6 हजारावरती होता तो 3,000वरती आला. सो अगेन हे टॅक्सेशनच्या रिलेटेड आहे की आपल्या इंडियन गव्हर्नमेंट कशा पद्धतीने गोल्डवरचे टॅक्सेस ठरवतं आणि त्याच्यामुळे ती प्राइसिंग आपल्याकडे ठरते आणि तिथल्या टॅक्सेशनमध्ये तो डिफरन्स असल्यामुळे तिथली प्राइस कमी आहे. पण एवढं नक्की आहे की तुम्ही जर दुबईला जाणार असाल तर तुम्ही नक्की गोल्ड घेऊन या, तुम्हाला फायदाच होईल. ओके. गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला तर पाहिजे, आपण आता मगापासून असं डिस्कस करतोय, पण त्यामध्ये पण 3 प्रकार असतात, की एक झालं की तुम्ही दुकानात जाऊन फिजिकल गोल्ड घेऊन आलात, दुसरं आपण जे बोललोत की गोल्ड, डिजिटल गोल्ड घेणं झालं, आणि तिसरं आहे ETF. तर ह्या 3 प्रकारांमध्ये तुम्ही काय सजेस्ट कराल की कुठल्या ह्याच्यामध्ये इन्व्हेस्ट केलेलं जास्त बेटर आहे? हे बघा, अल्टिमेटली मला एक सांगायला आवडेल की तिघांचं उत्तर एका ओळीत आहे की लॉंग टर्ममध्ये जर तुम्ही बघितलं तर गोल्ड हे वाढणार आहे. गोल्डमध्ये तुम्हाला रिटर्न्स मिळणार आहेत, हे तर 100% पक्का आहे. फक्त काय असतं की प्रत्येकाला फिजिकल कुठला मीडियम आहे, की मला असं वाटतं की नाही यार मी ETF मध्ये घेऊन ठेवावे, जेणेकरून मला ते सांभाळायचं टेन्शन नाही, बघायचं टेन्शन नाही. एकदा लॉग इन केलं, एक क्लिकवरती मी काढू शकतो माझा स्टॉक जो काही आहे तो क्लिअर करू शकतो आणि माझे अमाऊंट मला मिळू शकते. काही लोकांना फिजिकल वापरून त्याचा आनंद मिळतो की अरे नाही यार मी वापरू शकलो, मी चेन घालू शकलो, मी अंगठी वापरू शकलो, मी कडं घालू शकलो, तर त्याच्यामध्ये त्यांचा आनंद आहे. सो ते तुम्ही जरी घेतलं तरी ते येणाऱ्या काळामध्ये वाढणार आहे, तुम्हाला त्याला वापरल्याचा उपभोग घेतल्याचा आनंद मिळणार आहे.
आणि तिसरी गोष्ट जसं तुम्ही म्हटले की पेपर गोल्ड, या केसमध्ये काय होतं की बऱ्याच लोकांचा एक प्रश्न असतो की सर हे सांभाळणार कसं, किंवा आम्ही हे बँकेमध्ये जर लॉकरमध्ये ठेवलं तर ते लॉकरचे चार्जेस आम्हाला पे करायला लागतात, हा एक प्रश्न असतो. सो ते त्यांना सांभाळणं आणि कॅरी करायची रिस्क हे सगळं वाटतं. सो त्यांनी सिम्पली पेपर गोल्ड घ्यावं की सर मी पेपर गोल्ड इश्यू करतो की सर तुम्ही पेपर गोल्ड जर घेतलं की मला समजा 50,000चं इन्व्हेस्ट करायचं, आम्ही त्यांना 50,000चं एक सर्टिफिकेट इश्यू करतो, त्या दिवसाचा रेट त्याच्यावरती मेन्शन केलेला असतो, ती गोल्ड क्वांटिटी त्याची मेन्शन केलेली असते. त्यांना जेव्हा कधी फ्युचरमध्ये ती इनकॅश करायची असेल तेव्हा त्या क्वांटिटीचं त्या रेटप्रमाणे आम्ही त्यांना इनकॅश करून देतो. सो अल्टिमेटली तुम्ही कुठल्याही फॉर्ममध्ये गोल्ड परचेस करा, पण गोल्ड घ्या, कारण की येत्या काळामध्ये आणि आतापर्यंत गोल्डने ते प्रूव्ह करून दाखवलंय. सो आणि येत्या काळामध्ये पण आपल्याला सगळ्यांना माहिती की गोल्डच्या प्राइजेस फार वाढणार आहेत. लवकरच 1,00,000 देखील टच होऊ शकता असा अंदाज आपण वर्तवलेला आहे सगळ्यांनीच, सगळ्या तज्ज्ञ मंडळींनी. मला ना आपण मगाशी प्युरिटीबद्दल बोललो, पण प्युरिटी ठरते जी झालं की आपण हॉलमार्क आणि कशी चेक करायची. पण 24 कॅरेट जर गोल्ड असेल तर 22 कॅरेटमध्ये पण दागिना बनतो, 20मध्ये बनतो, 18मध्ये बनतो. तर नक्की म्हणजे ती प्युरिटी कमी होते तर होतं काय त्याच्यात? ओके, इंटरेस्टिंग. छान प्रश्न आहे. म्हणजे जेव्हा 24 कॅरेट दागिना बनतो आणि तो 22 कॅरेट होतं तर नेमकी त्याचं काय होतं, हा तुम्हाला पडलेला प्रश्न, की 18 कॅरेट होतं म्हणजे त्याचं नेमकी काय होतं. सो त्याच्यामध्ये वेगळ्या प्रकारचे अलॉय मिक्स केले जातात. आता समजा 24 कॅरेटचा दागिना जेव्हा 22 कॅरेट होतो म्हणजे 91.67 समथिंग 66% त्याची प्युरिटी येते. तर उरलेले जे 8% आहे ते चांदी आणि तांब त्याच्यामध्ये मिक्स केलं जातं, कारण की त्याच्या ड्युरेबिलिटीसाठी आणि काय म्हणता येईल ना की त्याला जो हार्डनेस हवा असतो, की जे आता हे कड आहे समजा, हे जर याच्यामध्ये जर वेगळे अलॉय मिक्स केले नाही तर हे वाकलं जाऊ शकतं. सो त्याला एक विशिष्ट प्रकारचा हार्डनेस यावा, ते ड्युरेबल असावं, याच्यासाठी विशिष्ट प्रकारचे धातू मिक्स केले जातात. त्याच्यामध्ये गोल्ड, सिल्वर, निकेल, झिंक याचा यांचा धातूंचा जास्त वापर होतो. आणि याच्याही पलीकडे जाऊन मला तुम्हाला सांगायला आवडेल की आता 3,000 प्लस मेटल्स, आम्ही जेव्हा एक्झिबिशनमध्ये जातो तेव्हा 3,000 मेटल्सची व्हरायटी की जी आम्ही गोल्डमध्ये मिक्स करू शकतो. त्याचं एक वेगवेगळं विशिष्ट कारण आहे. समजा आता तुम्ही बघा, रोज गोल्डचा ट्रेंड खूप मार्केटमध्ये आहे की रोज गोल्ड खूप लोकांना आवडतं वेअर करायला. तर रोज गोल्ड म्हणजे काय आहे की समजा फॉर एक्झाम्पल तुम्ही ब्लू कलर, येल्लो कलर आणि रेड कलर मिक्स केला तर तो एक मिक्स केल्यानंतर एक वेगळा कलर बनतो. तुम्ही अजून वेगळा मिक्सचर घेतलं तर अजून वेगळा कलर बनतो. सो जर तुम्ही गोल्डला बेसिक ठेवलं आणि गोल्डला बेसिक ठेवून जर तुम्ही वेगळ्या प्रकारचे धातू मिक्स केले तर त्याला नॅचरली रोज गोल्डचा कलर येतो. सो तुमचा बेस जो आहे 18 कॅरेट गोल्ड, हा बेस जो आहे तो गोल्ड आहे, परंतु त्याला धातू मिक्स गेल्यामुळे त्याचा कलर रोज गोल्ड मध्ये कन्वर्ट होतो. सो ती रोज गोल्डची ज्वेलरी आपण त्याच्या थ्रू बनवू शकतो. मग ते 18 कॅरेट ज्वेलरी म्हणजे त्याच्यामध्ये उरलेले हे सगळे धातू असतात. सो त्याची एक विशिष्ट पद्धत असते मिक्स करण्याची, विशिष्ट प्रमाण असतं, कारण की त्याचं ज्वेलरी जी असते त्याच्यावरती ते ठरवलं जातं की याला काय विशिष्ट गरज आहे, याला हार्डनेसची गरज आहे, तर मग हा धातू मिक्स केला जातो. सो अशा पद्धतीने ती प्युरिटी चेंज केली जाते. ओके ओके, ग्रेट. चांगला इन्साईट होता हा. थँक्यू सो मच अक्षय, तुम्ही इतका वेळ, तुमचा महत्त्वाचा वेळ, बिझी शेड्यूलमधनं आमच्यासाठी वेळ काढलात आणि इथपर्यंत आलात स्टुडिओमध्ये आणि इतकी सुंदर आम्हाला माहिती दिली. मला म्हणजे खात्री आहे, माझे तर नाही, आमच्या सगळ्या लिसनर्सचे गोल्डविषयी, सिल्वरविषयीचे सगळे डाऊट्स क्लिअर झालेत. सो सिरियसली थँक्यू सो मच. थँक्यू. मी जाताना सगळ्यांना एकच सांगेल की बघा, लहानपणापासून आपण जेव्हा कान टोचतो तेव्हापासून म्हणजे जन्म झाल्यानंतर सगळ्यात पहिली जी गोष्ट आपल्यासोबत घडते ती आपले कान टोचले जातात. सो ती टोचताना तो ज्वेलर टोचतो, सोनार टोचतो रादर, आपण ती टर्म म्हणूयात, की तेव्हापासून तुमच्या लाईफमध्ये गोल्ड एंटर होतं. त्याच्यानंतर तुमची जी आता आपल्या जसं धार्मिक म्हणतो आपण की पूजा असते, पारंपरिक पूजा असते 5वीची, तेव्हा देखील बाळाच्या गळ्यात जिवती घातल्या जाते किंवा त्याला नजर लागू नये म्हणून मनगट्या वापरल्या जातात. सो तेव्हापासून तुमच्याकडे गोल्डची एंट्री होते. आणि पुढे जाऊन आपण सगळे ऑप्शन्स तर बघितलेच की कशा पद्धतीने गोल्डनी रिटर्न्स दिले किंवा कशा पद्धतीने लाईट ज्वेलरी आपण वापरतोय, पारंपरिक महत्त्व काय. सो या सगळ्या गोष्टींचं महत्त्व लक्षात घेता मला असं वाटतं की मला सगळ्यांना सांगायला आवडेल की इथून पुढे देखील तुम्ही असंच ज्वेलरी परचेस करा आणि तुमची इन्व्हेस्टमेंट म्हणजे गोल्डमध्ये जर असेल तर तुम्ही नक्कीच येत्या काळामध्ये फायद्यामध्ये राहाल. आणि सगळ्यांना मी सांगेल की गोल्डचे रिटर्न्स आणि हे जसं जर चढ उतार जरी असला तरी लॉंग टर्ममध्ये सोनं हे वाढणार आहे. सो तुम्ही नक्की गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करा, तुम्ही फायद्यातच राहाल. थँक्यू सो मच. थँक्यू.
मला खात्री आहे की आजच्या एपिसोडमधनं तुम्हाला पुष्कळ तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील. पण तरीसुद्धा तुम्हाला आणखीन काही प्रश्न असतील, अक्षय वडनेरे यांचे डिटेल्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन आहेत. आजचा आमचा हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि आमच्या देसी पॉड चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात देसी पॉडच्या पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत नमस्कार.